हॅलो, येस सर. शेवटी कोणता आपण ऑर्गन संभवलेला? शेवटचा कोणता ऑर्गन? सर क्लोरोप्लास्टचा तुम्ही डायग्राम शिकवलेला. हा, क्लोरोप्लास्टचा डायग्राम. हा, राईट. तुम्ही न्यू मीटिंग केलं म्हणून बाहेर आला तुम्ही. मी नाही गेलं पाहिजे. हा, आवाज ऐकू येतो ना सगळ्यांना? हॅलो. हो सर. हो सर. ओके, हा ठीक आहे. सी बघा, आपण क्लोरोप्लास्ट स्ट्रक्चर बघितलेलं होतं. नाउ वी डिस्कस number, shape and size of the chloroplast. Basically, a majority of the chloroplast, they are green pigments and they are found in mesophyll cells of the leaves. So जो भी leaves होते हैं, leaves असतात त्या leaves जो भी leaves होता है, leaves के if you take the section of leaves, you will find there are many mesophyll cells, and inside the mesophyll cells the chloroplasts are present. Now if you see the number of chloroplasts varies according to their activity. Now see, the one chloroplast present in Chlamydomonas of a green alga. Green algae जो है
क्लैमेडोमोनास जो है उसमें एक ही पर सेल ओनली वन क्लोरोप्लास्ट होता है. नाउ देयर आर 1 to 16 क्लोरोप्लास्ट प्रेजेंट इन स्पायरोगायरा. स्पायरोगायरा में 1 to 16 एक सेल के अंदर 1 to 16 क्लोरोप्लास्ट होगा. नाउ हायर जो प्लांट्स है उसमें 20 to 40 होते हैं. सो 20 से 40 per cell in higher plants. So shape of the chloroplast, basically shape of the chloroplast, they are lens shape or oval or spherical or it is discoidal or even ribbon like spirogyra. Shape of the chloroplast varies in different plants. It is discoidal or oval in higher plants, girdle shape in Eleutherococcus, then cup shape in Chlamydomonas, then reticulate in Udogonium, then spiral in case of Spirogyra. So मतलब जो क्लोरोप्लास्ट है ये अलग अलग शेप के होते हैं. सो अलग अलग शेप के क्लोरोप्लास्ट अलग अलग ऑर्गेनिज्म में मिलेंगे. जैसे कि स्पाइरल टाइप का क्लोरोप्लास्ट स्पायरोगायरा में मिलेगा, रेटिकुलेट नेटवर्क लाइक क्लोरोप्लास्ट उडोगोनियम में मिलेगा, कप शेप क्लोरोप्लास्ट है वो क्लैमेडोमोनास में मिलेगा. देन गर्डल लाइक मींस हॉर्सशू शेप लाइक जैसे होता है वो आपको लोथ्रेक्स में मिलेगा. डिस्कॉर्डल ओवल हायर प्लांट्स में मिलेगा. ना स्टिलेट या स्टार शेप रहेगा वो जाइगोनेमा में मिलेगा. देन रिबन शेप अगेन स्पायरोगायरा, दैट इज स्पाइरल शेप. सो ये अलग अलग टाइप के शेप के क्लोरोप्लास्ट है which are found in different organism or animals. Now if you see size of the chloroplast, अगर हम लोग साइज की बात करते हैं तो लेंथ एंड विड्थ ऑफ chloroplast is also variable. Length around 5 to 10 mm and width is about 2 to 4 mm. Now if you see the structure of chloroplast जो हम लोगों ने डिटेल में देखा था, see this is the structure of chloroplast जिसमें दो मेम्ब्रेन होते हैं, आउटर मेम्ब्रेन और इनर मेम्ब्रेन. देन उस मेम्ब्रेन के अंदर का जो स्पेस है उसको हम लोग मैट्रिक्स बोलेंगे या स्ट्रोमा बोलते हैं. और स्ट्रोमा के अंदर बहुत से सैक लाइक स्ट्रक्चर होंगे जिसको हम लोग थाइलाकॉइड बोलते हैं, which are placed one above the other like a stack and they are called as ग्रैनम बोलेंगे उसको हम लोग. नाउ इस थाइलाकॉइड के अंदर पिगमेंट होते हैं, क्लोरोफिल एंड ऑल दिस थिंग, दीज आर पिगमेंट प्रेजेंट इन दी थाइलाकॉइड. नाउ अभी जो फोटोसिंथेसिस की प्रोसेस जो है ये दो पार्ट में होती है. द फर्स्ट पार्ट इज द प्रोडक्शन और प्रिपरेशन ऑफ एसिमिलेटरी पावर, जैसे कि एटीपी एंड एनएडीपीएच प्लस एच प्लस बनाती है. और सेकंड जो पार्ट है, इस पार्ट में एसेसिक पावर का यूटिलाइज करके कार्बन डाइऑक्साइड को फिक्स करके प्लांट C6H12O6 बनाता है. सो ये जो पार्ट है, द वन पार्ट इज डार्क रिएक्शन एंड सेकंड पार्ट इज लाइट रिएक्शन. एक पार्ट डार्क रिएक्शन है और दूसरा पार्ट लाइट रिएक्शन है. ना ये जो जरा तुम्ही व्हिडिओ ओपन कराल का, म्हणजे मला कळेल कोण कोण आहे ते. व्हिडिओ ओपन करा तुमचे. यस नंदिनी, ओम, श्रुति, यस ओम, श्रुति, संकेत, ओके. ओके, सो हे आपण डिस्कस केलं होतं. हे आपण डिस्कस केलं होतं क्लोरोप्लास्ट स्ट्रक्चर. बघा हे अजून एक क्लोरोप्लास्ट. आता हा जे काय स्ट्रोमा आहे, ये जो स्ट्रोमा है इसमें डार्क रिएक्शन होगा. स्ट्रोमा मध्ये डार्क रिएक्शन होते असं आपण बघितलेलं. फोटोसिंथेसिस प्रोसेस ही दोन स्टेप मध्ये होते. पहिली स्टेप बघितलेली ती म्हणजे आपण असिमिलेटरी पॉवर, ज्याला आपण लाईट रिएक्शन म्हणतो, या लाईट रिएक्शन मध्ये आपण असिमिलेटरी पॉवर जनरेट केलेली, जी एटीपी आणि NADPH2 तयार केलेलं. आणि ही तयार केलेली असिमिलेटरी पॉवर आपण युटिलाइज केली
आणि ज्यातनं कार्बन डायऑक्साईड फिक्स करून आपण तयार केलं ते म्हणजे C6H12O6, ज्याला आपण डार्क रिएक्शन म्हणतो. ही डार्क जी रिएक्शन आहे, दिस डार्क रिएक्शन टेक्स प्लेस इन स्टोमा मध्ये ही डार्क रिएक्शन होते. आणि जी लाईट रिएक्शन आहे ती लाईट रिएक्शन थायलॉकॉइड्स मध्ये होते आणि थायलॉकॉइड्स मध्ये पिगमेंट असतात. ओके, बघू आपण. द क्लोरोप्लास्ट इज अ डबल मेम्ब्रेन बाउंड स्ट्रक्चर विच इज मेड अप ऑफ outer and inner membrane. The outer membrane is smooth, contain less protein and permeable. The inner membrane is also smooth, more protein and also selectively permeable. So वरचा जो मेम्ब्रेन आहे, आउटर मेम्ब्रेन, हा परमेबल आहे आणि खालचा जो मेम्ब्रेन आहे म्हणजे आतला मेम्ब्रेन आहे, हा सिलेक्टिव्हली परमेबल आहे. म्हणजे फक्त सर्टन थिंग्स त्याच्यातनं आत येऊ शकतात किंवा तिकडनं बाहेर पडू शकतात. तो now inner space is filled with matrix or the stroma. ती काजल कोण आहे? ती काजल कोण आहे? सर काजल ती मुलगी. हा, ओके ओके ओके, येस. काजल व्हिडिओ ओपन कर. बर, ठीक आहे. So the inner space is filled with matrix and stroma. Now the stroma is rich in enzymes. बघा, हे अत्यंत महत्वाचं एन्झाइम आहे जे मी आपण डिस्कस केलं होतं. That is called a Rubisco, RUBISCO. It stands for ribulose biphosphate carboxylase. This enzyme is very important. It is found abundant in the cytoplasm. I mean in the chloroplast. So this required for dark reaction. हे जे काय रुबिस्को आहे, हे रुबिस्को आपल्याला डार्क रिएक्शन साठी लागतो. म्हणजे जिकडे आपण जो कार्बन डायऑक्साईड फिक्स करतो, हा फिक्स केलेला कार्बन डायऑक्साईड रुबिस्को बरोबर कंबाईन होऊन त्यापासून 6CH12O6 तयार होतं. सो इनर मेम्ब्रेन ऑफ द क्लोरोप्लास्ट शोइंग इन्व्हॅजिनेशन. आपण बघितलेलं की जे आतला मेम्ब्रेन आहे, हा मेम्ब्रेन इन्व्हॅजिनेशन होतं अँड from these infolds membranous structure separates. And this membranous structure, बघा, ह्या इनफोल्ड होऊन हे membranous structures तयार होतं and this membranous structure is called as thylakoid. So each sac like structure is called as thylakoid. Now thylakoids are arranged in stacks like piles of coins called as grana. Each chloroplast contain about 20 to 100 granum. We say 20 to 100 granum असतात. And the stroma lamellae are the flat membranous substances. जो ग्रैनम है उसको जोड़ने वाला जो पार्ट है उसको स्ट्रोमा लैमेल, ज्याला आपण स्ट्रोमा लैमेल्ले म्हणतो. तो स्ट्रोमा लैमेल्ले are flat membranous tubules connecting the thylakoids of the different granum. So this is stroma lamellae. त्या डायग्राम मध्ये दिले आपल्याला, याला स्ट्रोमा लैमेल्ले म्हणतात. हे सगळे ग्रॅनम आहेत आपले आणि ग्रॅनमला जोडणारा स्ट्रोमा लॅमेल्ला आहे. नाव जे मी थायलॉकॉइडचं स्ट्रक्चर तुम्हाला सांगितलं हे थायलॉकॉइड आहे आणि या थायलॉकॉइडच्या आत जे आपण बघितलेलं की एटीपी जनरेट होते, एटीपी तयार होते, हे सगळे ग्रॅनम आहेत. हा सगळा बाहेर दिसतो तो स्ट्रोमा आहे आणि याच्या आत हे सगळे स्ट्रक्चर्स असतात. नाव द मेंबर्स ऑफ द थायलॉकॉइड इन्क्लूड द स्पेस कॉल्ड ॲज लुमेन. आपण बघितलेलं की त्यातले 2 थायलॉकॉइड कारण आपण एक्सप्लेन केलेले होते. थायलॉकॉइडच्या आत कॅव्हिटी आहे. इन दॅट कॅव्हिटी इज कॉल्ड एज लुमेन. आणि थायलॉकॉइडचं मेम्ब्रेन आहे याच्यावरती, ज्याला आपण थायलॉकॉइड स्पेस असं पण म्हणतो. सो दिस इज अ थायलॉकॉइड स्पेस. आणि या थायलॉकॉइड म्हणजे मेम्ब्रेन वरती, थायलॉकॉइडच्या मेम्ब्रेन वरती वेगवेगळे पिगमेंट असतात. इकडे तुम्हाला ते कलर मध्ये दिसत आहेत बघा, पिगमेंट ब्ल्यू दिसत आहेत, हे सगळे कलर मध्ये दिसतात, ते सगळे पिगमेंट आहेत. ओके. नाउ द क्लोरोफिल दॅट इज फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आर प्रेझेंट इन दी थायलॉकॉइड्स मेम्ब्रेन. हे लक्षात ठेवायचंय. थायलॉकॉइड मेम्ब्रेन मध्ये काय असतं सांगा बघूया. थायलॉकॉइड मेम्ब्रेन कंटेन व्हॉट? थायलॉकॉइड मेम्ब्रेन वरती काय असतं? फोटोसिंथेटिक पिगमेंट्स. व्हेरी गुड, फोटोसिंथेटिक पिगमेंट. कोणते कोणते फोटोसिंथेटिक पिगमेंट आहेत? क्लोरोफिल A, B, C, D. हा, राईट. क्लोरोफिल 1, B, C, D, झॅन्थोफिल अँड
कॅरेटिनॉइड, बरोबर आहे. ऐको हा बरोबर आहे, फोटोसिंथेटिक पिगमेंट. आणि स्ट्रोमा मध्ये काय होतं, विच रिएक्शन टेक्स प्लेस इन द स्ट्रोमा? स्ट्रोमा मध्ये काय तयार होणार आहे, काय होतं स्ट्रोमा मध्ये? अरे आताच बघितलं आपण, हे बघा परत सांगतो मी. पहिलं बघितलं आपण थायलॉकॉइड, बरोबर, आणि दुसरं बघितलं स्टोमा. स्टोमा म्हणजे कुठला पार्ट, तर स्टोमा म्हणजे हा डार्क पार्ट, बरोबर ना? सॉरी, डार्क पार्ट नाही, जो थायलॉकॉइड सोडून जो पार्ट आहे मॅट्रिक्सला स्टोमा म्हणतो. आता दोन रिएक्शन होतात. पहिली रिएक्शन होते लाईट रिएक्शन आणि दुसरी मध्ये होते डार्क रिएक्शन. ओके, जी लाईट रिएक्शन आहे, लाईट रिएक्शन इन द प्रेझेन्स ऑफ लाईट मध्ये जी फक्त रिएक्शन होणार. आणि या रिएक्शन मध्ये होतं काय, तर या रिएक्शन मध्ये दोन गोष्टी तयार होतात. वन इज कॉल्ड एटीपी, हे आपण डिस्कस केलेलं होतं, आणि दुसरं म्हणजे NADPH2. ओके, NADPH+H+, हे तयार होतं आणि ह्याला आपण कलेक्टिव्हली ऍसिमिलेटरी पॉवर असं म्हणतो. ओके, नाउ डार्क रिएक्शनचा मेन पर्पज काय, तर डार्क रिएक्शन जी आहे ती इरिस्पेक्टिव्ह ऑफ लाईट होणार. म्हणजे लाईट असली काय आणि लाईट नसली काही डार्क रिएक्शन होते. डार्क रिएक्शन मध्ये काय होणार, तर जो काय कार्बन डायऑक्साईड फिक्स केला जातो, कार्बन डायऑक्साईड फिक्स करताना जे एन्झाईम लागतं त्याचं नाव आता आपण बघितलं, दॅट इज कॉल्ड रुबिस्को, RUBISCO. रुबिस्को हा कोएन्झाईम आहे. या रिबुस्कोच्या मदतीने हा कार्बन डायऑक्साईड हे NADPH+H+ रिड्युसिंग एजंट म्हणून काम करतं. म्हणजे ऍसिमिलेटरी पॉवर वापरली जाते आणि त्यापासून C6H12O6 म्हणजे ग्लुकोज तयार करण्याची प्रोसेस होते. ही जी प्रोसेस आहे ही डार्क रिएक्शनची आहे, ही स्ट्रोमा मध्ये होते. कायम लक्षात ठेवा, हे विसरू नका, ही प्रोसेस स्ट्रोमा मध्ये होते. आणि ऍसिमिलेटरी पॉवर तयार करण्याची प्रोसेस आहे ही सगळी थायलॉकॉइड मेम्ब्रेन मध्ये होते, ज्याच्यामध्ये पिगमेंट असतात. सो थायलॉकॉइड मेम्ब्रेन मध्ये किंवा थायलॉकॉइडच्या मेम्ब्रेन मध्ये असलेल्या पिगमेंट काय तयार करतात, ही ऍसिमिलेटरी पॉवर तयार करतात, ज्याला आपण ATP आणि NADPH+ म्हणतो. आणि डार्क रिएक्शन आणि जी लाईट रिएक्शन, त्याला लाईट रिएक्शन असं म्हणतो, जी इन द प्रेझेन्स ऑफ लाईट म्हणजे फोटोसिंथेसिस होतं. आणि डार्क रिएक्शन जी आहे, ही डार्क रिएक्शन ही इरेस्पेक्टिव्ह ऑफ लाईट होतं, म्हणजे लाईट असली काय आणि लाईट नसली काय. आणि ती प्रोसेस स्ट्रोमा मध्ये होते, म्हणजे इथे होते, इथे डार्क रिएक्शन होते. ओके, आणि ह्या डार्क रिएक्शन मध्ये जे आपण कार्बन डायऑक्साईड फिक्स करतो, या कार्बन डायऑक्साईडला फिक्स करून रिड्युसिंग एजंट म्हणून वापरलं जातं आणि त्याच्यापासून ग्लुकोज तयार होतो. ओके, सो हे लक्षात ठेवायचं, हे तुम्हाला फोटोसिंथेसिस रेस्पिरेशन लेक्चरला पण लागणार आहे चॅप्टरला. नाव पुढे जाऊया आपण. नाव ए फोटोसिंथेसिस function unit, photosynthesis functional unit, that is called as located in the thylakoid membrane, contain about 250 to 400 molecules of various pigments. आपण बघितले की अराउंड 200 to 230 पिगमेंट्स असतात. आणि कोणकोणते पिगमेंट आहे, क्लोरोफिल A, क्लोरोफिल B, कॅरोटिनॉइड, झॅन्थोफिल्स एक्सेट्रा, and they are called as contosomes because they are present in the form of unit. हे सगळे जे आहेत ते एकत्र मिळतात असतात, सगळे पिगमेंट एकत्र, आणि त्याला एकत्रित्या कॉन्टोसोम्स असं म्हणतात. सो इथे MCQ ला क्वेश्चन विचारतील की द पिगमेंट्स विच आर प्रेझेंट इन युनिट्स आर कॉल्ड ॲज डॅश, सो दे आर कॉल्ड ॲज कॉन्टोसोम्स. कॉन्टोसोम म्हणजे ग्रुप ऑफ डिफरंट युनिट्स, पिगमेंटेड युनिट्स. ओके, नाव आता एन्झाईम कोणकोणते असतात ते आपण बघूया मॅट्रिक्स मध्ये. एक मिनिट हा. Enzymes बघूया. Now the stroma of the chloroplast contain enzyme required for photosynthesis of carbohydrate, starch grain, enzyme for Kelvin cycle and dark reaction. जी डार्क रिएक्शन मी तुम्हाला आता म्हणालो ना, की डार्क रिएक्शन मध्ये जो रिएक्शन मध्ये स्ट्रोमा मध्ये असलेला एन्झाइम आहे तो म्हणजे रुबिस्को. आणि ती रिएक्शन डार्क रिएक्शन होते. या डार्क रिएक्शनला दुसरं सायकल म्हणतात केल्विन सायकल. हा सायंटिस्ट होता, दॅट इज कॉल्ड केल्विन माल्विन, आणि म्हणून याला या सायकलला केल्विन सायकल असं म्हणतात. केल्विन आणि माल्विन असे दोन मित्र होते, त्यांनी हे सायकल फाइंड आउट केलं म्हणून त्याला केल्विन सायकल असं म्हणतात. द इम्पॉर्टंट एन्झाइम ऑफ केल्विन सायकल इज रुबिस्को.
जे आता आपण डिस्कस केलं, म्हणजे रायबोलोज बायफॉस्फेट कार्बोक्सिलेज. Now the rubisco is the most abundant enzyme on the earth. Now the rubisco constitutes 60% of protein of the chloroplast. Now second part असतो क्लोरोप्लास्ट मध्ये, तो म्हणजे डीएनए. Now the stroma contains small double-stranded DNA molecules, म्हणजे सर्क्युलर डीएनए लाईक दॅट ऑफ क्लोरोप्लास्ट. हे पण आपण डिस्कस केलं होतं. देन क्लोरोप्लास्ट हॅव मोर जीन ऍज कम्पेअर टू मायटोकॉन्ड्रिया. आणि प्रोकॅरियोटिक सारखा क्लोरोप्लास्ट आहे ज्याच्यामध्ये हिस्टोन पार्ट नसतो. त्यानंतर रायबोसोम्स किती आहे रायबोसोम असतं सांगा बघूया. कुठल्या स्ट्रेनचा रायबोसोम? 70. Yes, so stroma of chloroplast contains 70S ribosomes. The ribosomes of the chloroplast are smaller, that is 70S, than the cytoplasmic cytoplasmic ribosomes. आपण बघितलेलं की रायबोसोम्स आणि रायबोसोम जे आहे हे सायटोप्लाझम मध्ये असतं, प्लस युकॅरियोट्स मध्ये मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट याच्यामध्ये रायबोसोम असतं. म्हणजे ही दोन जी ऑर्गनल्स आहेत युकॅरियोट मध्ये, ही जी दोन ऑर्गनल्स आहेत या दोन ऑर्गनल्स मध्ये पण रायबोसोम्स आहे आणि सायटोप्लाझम मध्ये पण रायबोसोम्स आहे. सायटोप्लाझम मध्ये असलेला रायबोसोम्स आहे हा एटीएस आहे, याला सायटोप्लाझमिक रायबोसोम म्हणतात. तर जो रायबोसोम्स क्लोरोप्लास्ट मध्ये आहे तो 70S असतो. आणि हा 70S का झाला हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं की हे प्रोकॅरियोटिक सेल होते दोन बाजूला, आणि प्रोकॅरियोटिक सेल मध्ये 70S असतं. मोठ्या प्रोकॅरियोटिक सेलने छोट्या प्रोकॅरियोटिक सेलला एनगल्फ केलं, अँड ड्यू टू एनगल्फ द लार्ज प्रोकॅरियोटिक सेल एनगल्फ विथ स्मॉल प्रोकॅरियोटिक सेल. सो जो छोटा प्रोकॅरियोटिक सेल होता तो मायटोकॉन्ड्रिया किंवा क्लोरोप्लास्ट झाला ज्याच्यामध्ये 70S राहिले, आणि जो मोठा प्रोकॅरियोटिक सेल होता त्याचं कन्व्हर्जन युकॅरियोटिक सेल मध्ये झालं. म्हणून युकॅरियोटिक सेल मध्ये मायटोकॉन्ड्रिया आणि रायबोसोम मध्ये मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट मध्ये रायबोसोम मिळतात आत. बाहेर सायटोप्लाझम मध्ये असतात ते वेगळे, बाहेर असतात ते 80S आणि आत असतात ते 70S. हे क्लिअर झालं तुम्हाला? दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या? ओके. स्पेशल पॉइंट बघूया. द क्लोरोप्लास्ट हॅव देअर ओन जेनेटिक सिस्टीम, complete protein synthetic machinery, that is DNA, RNA, ribosomes, enzymes, amino acid. Thus chloroplasts are called as semi-autonomous organelles of cell. Here question will be asked, give reason. The ribosome is called are explained as, or ribosome are called semi-autonomous organelle of the cell. Explain. So असा क्वेश्चन विचारला तर तुम्हाला हे लिहावं लागेल, कारण क्लोरोप्लास्ट मध्ये स्वतःच असं जेनेटिक सिस्टीम आहे, प्रोटीन सिंथेसिस तयार करणारी मशिनरी आहे, म्हणजे फॉर्मेशन ऑफ प्रोटीन सिंथेसिस इकडे होऊ शकतं. एन्झाईम तयार करतं जसं रुबिस्को आहे, अमिनो ऍसिड्स आहेत, आणि म्हणून क्लोरोप्लास्ट ही एक ऑटो ऑर्गनल्स बॉडी आहे. 2 मार्काला क्वेश्चन विचारतात. नाव हात आपण एका रायबोसोम्स क्लोरोप्लास्ट हा प्रकार संपवला. आता क्लोरोप्लास्ट सारखाच दुसरा आपण पार्ट बघूया, दॅट इज कॉल्ड मायटोकॉन्ड्रिया. नाव व्यवस्थित आहे का? मायटोकॉन्ड्रिया. जसं क्लोरोप्लास्ट असतं ना तसं मायटोकॉन्ड्रियाचं स्ट्रक्चर आहे. पहिला आपण त्याचं डिस्कवरी कोणी केली बघूया, मग नंबर बघूया, शेप बघूया, साईज बघूया, आणि मग आपण स्ट्रक्चरकडे जाऊया. सो मायटोकॉन्ड्रिया इज कॉमनली नोन ॲज पॉवर हाऊस ऑफ सेल. ॲज यू नो, दी मायटोकॉन्ड्रिया स्टोर एनर्जी. मायटोकॉन्ड्रियामध्ये एनर्जी स्टोर करत असल्यामुळे मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ एनर्जी असं म्हणतात. नाव कोणी फाइंड आउट केलं? मायटोकॉन्ड्रिया वॉज फर्स्ट ऑब्झर्व्ड बाय कोलेकर, KOLLIKER, इन 1880. 1880 मध्ये फर्स्ट ऑब्झर्व केलं मायटोकॉन्ड्रिया ऍज ए सायटोप्लाझमिक ग्रॅन्युल्स. म्हणजे त्यावेळेला त्याला माहित नव्हतं की हे सायटोप्लाझम आहे, मायटोकॉन्ड्रिया आहे, इन द स्ट्रिप्ड मसल्स ऑफ द इन्सेक्ट. आता लक्षात घ्या याचा अर्थ काय. मायटोकॉन्ड्रिया आहे ना, हे पहिल्यांदा फाइंड आउट केलं या सायंटिस्टने, त्याचं नाव आहे कोलिकर. त्याने कशात बघितलं तर हे इन्सेक्ट आहेत, इन्सेक्टला जे मसल्स असतात म्हणजे फ्लाइंग मसल्स, हे जे मसल्स आहेत ते मसल्स स्ट्रिप्ड मसल म्हणजे स्ट्रॅटेड मसल्स. या स्ट्रॅटेड मसल्स मध्ये त्यांनी पहिल्यांदा फाइंड आउट केलं मायटोकॉन्ड्रिया. मी परत सांगतो, इन्सेक्ट जे आहेत त्या इन्सेक्टला विंग्स असतात,
या विंग्स मध्ये जे मसल्स आहेत, या इन्सेक्टच्या विंग मध्ये जे मसल्स आहेत, हे मसल्स स्ट्रॅटेड मसल्स असतात. त्याला आपण स्ट्रिप्ड मसल असं म्हणतो. स्ट्रॅटेड मसल. आणि स्ट्रॅटेड मसल मध्ये हे ग्रॅन्युल्स त्याला दिसले. तेव्हा माहित नव्हतं की त्याला मायटोकॉन्ड्रिया म्हणतात म्हणून. तर ग्रॅन्युल्स त्याला दिसले कोणाला? कॉलिकरला. नाव अल्टमॅन established them as a organelles and called as bioblast. अल्टमॅनने 1894 ला त्या सेल ऑर्गनल्सला बायोब्लास्ट, बायो म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ओके, काहीतरी असलेला ऑर्गन आहे, त्याच्या आत ऑर्गनल्स आहे, पण त्याला तो पण मायटोकॉन्ड्रिया नाव दिलं गेलं नव्हतं, त्याला नाव दिलं बायोब्लास्ट. देन फ्लेमिंग अँड अल्टमॅन, आणि मग या दोघांनी मिळून was credited for the discovery of mitochondria. So the term mitochondria was given by C. Benda. श्रुती, तू हसते बेंडा म्हटल्यानंतर फनी नाव वाटतात ना सगळी? श्रुती आहेस हो ना? हो सर. हा, पण फनी नाही येत, ती नावं आहेत खरी. हा, सो लक्षात घ्या, हे तीन जे आहेत ना, कोलिकर, अल्टमॅन, फ्लेमिंग अँड अल्टमॅन, यांनी डिस्कवर केलं. म्हणजे ह्याने आपापले हे सांगितलं की कोलिकरला फक्त छोटे छोटे पार्टिकल दिसले, सायटोप्लाझम मध्ये असलेले पार्टिकल दिसले, आणि ते पार्टिकल कोणत्या कशामध्ये दिसले? ते इन्सेक्टच्या मसल्स मध्ये दिसले. हा, स्ट्रॅटेड मसल मध्ये दिसले. ह्याला अल्टमॅनने ऑर्गनल्स समजून त्याला नाव दिलं, त्याला बायोब्लास्ट. नंतर फ्लेमिंग आणि अल्टमॅनने एकत्र क्रेडिटेड फॉर द डिस्कवरी ऑफ मायटोकॉन्ड्रिया. बोलतायत का?
आवाज येतोय ना? हो सर. हा ठीक आहे. सर हा हा सो टर्म माइटोकॉन्ड्रिया वॉज गिवन बाय सी बेंडा. अल्टिमेटली हे नाव लक्षात ठेवायचं. याने माइटोकॉन्ड्रिया फाइंड आउट केलंय. ओके श्रुती हसू नको, तू नाव आहे त्याचं बेंडा. नाव diameter. If you see diameter of mitochondria, the diameter of mitochondria is 0.2 to 1 mm on an average. That is 0.5 mm. And the length is about 1.0 to 4.1. So this is the length of the mitochondria. Mitochondria the diameter 0.2 to 1 mm, on an average 0.5 mm, and length is 1.0 to 4.1 mm. Now, if you see the number of mitochondria, again the number of mitochondria vary according to their activity. याचा अर्थ काय की जिकडे ऍक्टिव्हिटी जास्त आहे, आता फॉर एक्झाम्पल आपण इन्सेक्ट किंवा आपले स्टार्टेड मसल बघितले, तुम्हाला आठवत असेल की आपण अॅनिमल टिश्यू मध्ये स्टार्टेड मसल शिकलेलो. सो स्टार्टेड मसल मध्ये माइटोकॉन्ड्रिया जास्त असतात, कारण स्टार्टेड मसल हे स्केलेटल मसल्स आहेत. स्केलेटल मसलला जास्त ऍक्टिव्हिटी आहे. मग जिकडे जास्त ऍक्टिव्हिटी आहे तिकडे माइटोकॉन्ड्रियाचा नंबर जास्त असणार. So number of mitochondria are 1000 to 1600 per cell. The number depend upon the physiological activity of the cells. सेलची फिजियोलॉजिकल ऍक्टिव्हिटी जेवढी असेल त्याच्यावरती, म्हणजे किती फिजियोलॉजिकल ऍक्टिव्हिटी आहे त्याच्यावरती नंबर ऑफ माइटोकॉन्ड्रिया डिपेंड करतात. नाउ द वन माइटोकॉन्ड्रिया पर सेल इज क्लॅमॅडोमोनास. सो क्लॅमॅडोमोनास मध्ये फक्त एकच माइटोकॉन्ड्रिया असतो. तर 5 lakhs माइटोकॉन्ड्रिया इन फ्लाइट मसल्स ऑफ द इन्सेक्ट. मगाशी जे आपण बघितलं की फ्लाइट मसल ऑफ इन्सेक्ट आहेत यांचं, कारण ते स्ट्रॅटेड मसल्स आहेत. दे आर स्ट्रॅटेड मसल ऑर स्ट्रिप्ड मसल. स्ट्रिप्ड मसल म्हणजे स्ट्रॅटेड मसल. सो स्ट्रॅटेड मसल असल्यामुळे त्याच्यामध्ये टोटल इथे 5 lakh माइटोकॉन्ड्रिया आहेत, म्हणजे एवढे माइटोकॉन्ड्रिया असतात. नाउ 50,000 माइटोकॉन्ड्रिया इन अमिबा कॅओस. याला जायंट अमिबा असं म्हणतात, म्हणजे मोठा अमिबा सर्वात. त्याचं नाव आहे कॅओस. CHAOS. याच्यामध्ये 50,000 माइटोकॉन्ड्रिया आहेत. द माइटोकॉन्ड्रिया इज अ सेमी ऑटोनॉमस ऑर्गनल्स. अगेन जसं क्लोरोप्लास्ट आहेत तसेच हे सेमी ऑटोनॉमस ऑर्गनल्स आहेत. दॅट इज त्यांना स्वतःकडे डीएनए आणि रायबोसोम्स असतात. नाउ सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ रायबोसोम्स. आपण दुसरीकडे बघूया ह्याच्यापेक्षा चांगला डायग्राम. बघा हा माइटोकॉन्ड्रियाचा डायग्राम आहे, जस्ट डायग्रामॅटिक आहे. माइटोकॉन्ड्रिया सुद्धा इट हॅज 2 मेम्ब्रेन, द आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन. लक्षात घ्या मी काय सांगते, आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेन. इनर मेम्ब्रेन आहे ना, श्रुती नको खाऊ. इनर मेम्ब्रेन आहे ना, ते इनर मेम्ब्रेन फोल्ड होतात. इनर मेम्ब्रेनचं फोल्डिंग होतं आणि इनर मेम्ब्रेनचं फोल्डिंग होऊन त्याला म्हणतात क्रिस्टरने, सॉरी क्रिस्टे. त्याचं नाव आहे क्रिस्टे. क्रिस्टे म्हणजे काय, ते इनर मेम्ब्रेन जो आहे ते इनर मेम्ब्रेनचा फोल्ड आहे. मी तुम्हाला डायग्राम वाईज थोडंसं दाखवतो. बघा 2 मेम्ब्रेन आहेत. हा बाहेरचा मेम्ब्रेन आहे आणि आतला मेम्ब्रेन हा फोल्डिंग होतो. Okay, so this is outer membrane, this is inner membrane, but the inner membrane is called as crista. या आतल्या फोल्डिंगला म्हणतात क्रिस्टा. आणि या क्रिस्टावरती छोटे छोटे पार्टिकल्स असतात. ओके, दे आर कॉल्ड एज F1 पार्टिकल्स. या ऑक्झिओसोम्स असं म्हणतात. ते आपण बघूया. त्यातली आतली जी स्पेस आहे याला लॅक्युना असं म्हणतात किंवा लुमेन असं म्हणतात. लुमेन म्हणजे कॅव्हिटी. ओके, त्याच्यामध्ये असलेली कॅव्हिटीला लुमेन असं म्हणतात. नाव आता लक्षात घ्या, आपण बघूया कसं काय डायग्राम आहे. सी, हे आपण बघितलं आउटर मेम्ब्रेन, हा बघितला इनर मेम्ब्रेन. आउटर मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन कलेक्टिव्हली कॉल्ड एज मायक्रोकॉन्ड्रियल इन्व्हलप. त्याच्यानंतर आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनच्या मध्ये जी स्पेस आहे, आउटर मेम्ब्रेन आणि इनर मेम्ब्रेनच्या मध्ये जी स्पेस आहे, ही स्पेस, दिस स्पेस इज कॉल्ड एज इंटर मेम्ब्रेन स्पेस. ही स्पेस, ही सगळी जी स्पेस दिसते त्याला इंटर मेम्ब्रेन स्पेस म्हणतात, आउटर आणि इनरच्या मध्ये. त्याच्यानंतर आत पूर्ण जो पार्ट आहे तो आहे मॅट्रिक्स. ओके, आणि म्हणजे आतल्या पार्टला मॅट्रिक्स असं म्हणतात. ही जी काय फोल्डिंग्स आहेत, इन्व्हॅजिनेशन आहेत आतल्या मेम्ब्रेनची, त्या आतल्या फोल्डिंग्सला म्हणतात क्रिस्टे. या सगळ्याला क्रिस्टे असं म्हणतात.
आणि या क्रिस्टेवरती तुम्हाला डॉट डॉट पार्ट दिसतोय. ऑल दिस डॉटेड पार्ट दे आर कॉल्ड एज ऑक्झिओसोम्स और इट इज ऑल्सो कॉल्ड एज F1 पार्टिकल. त्याला F1 पार्टिकल असं म्हणतात. इथं दिसतो mRNA दॅट इज कॉल्ड एज मेसेंजर RNA आणि हे मायटोकॉन्ड्रियल रायबोसोम्स आहेत. इथे सुद्धा मायटोकॉन्ड्रियल रायबोसोम्स 70S असतात. ओके, लक्षात घ्या इथं 70S रायबोसोम्स आहेत. पण जे मॅमल्स आहेत, ह्युमन मॅमिलियन आरबीसी मॅमल्स आहेत, या मॅमल्स मधल्या मायटोकॉन्ड्रियामध्ये 50S चे मायटोकॉन्ड्रिया असतात, सॉरी रायबोसोम असतात. ते आपण पुढे बघूया. पहिला हा पार्ट आपण कम्प्लीट करू. सो एक मिनिट हा, मी रफ करतो. ओके, सो इन शॉर्ट हे आपण स्ट्रक्चर बघितलं. कशाचं? मायटोकॉन्ड्रियाचं. मेम्ब्रेनच्या मधल्या स्पेसला इंटर मेम्ब्रेन स्पेस असं म्हणतात. इनर मेम्ब्रेन तो फोल्ड होतो आणि फोल्ड होऊन फोल्डिंग तयार करतात, त्याला क्रिस्टे असं म्हणतात. क्रिस्टेच्या वर छोटे छोटे F1 पार्टिकल असतात, त्याला ऑक्झिओसोम असं म्हणतात. आणि आतला जो पार्ट आहे तो सगळा मॅट्रिक्स आहे, ज्याच्यामध्ये क्लोरोफिल सारखंच DNA असतो, सर्क्युलर DNA आणि मायटोकॉन्ड्रियल रायबोसोम, त्याला मायटोकॉन्ड्रियल रायबोसोम असं म्हणतात. बघा, दुसरं स्ट्रक्चर आहे रायबोसोमचं, सॉरी याचं. आता हे आपण नंतर बघूया, थांबा. ओके, स्ट्रक्चर बघू पहिलं. नाव इफ यू सी द स्ट्रक्चर, द मायटोकॉन्ड्रिया इज अ डबल मेम्ब्रेन bound structure with the outer membrane and the inner membrane made up of lipoprotein. So outer membrane made up of lipoprotein आणि outer inner membrane पण made up of lipoprotein. Lipoprotein म्हणजे लिपिड आणि प्रोटीन ने बनलेलं मेम्ब्रेन आहे. Now next, now the each membrane is about 60 angstrom in thickness. त्याचा जो थिकनेस आहे तो कितीचा आहे? तर 60 angstromचा आहे. त्यानंतर the outer membrane contain less protein and permeable. बाहेरचा जो मेम्ब्रेन आहे, या मेम्ब्रेन मध्ये प्रोटीन कमी आहे आणि तो परमेबल आहे. तर आतला मेम्ब्रेन आहे, याच्यामध्ये प्रोटीन जास्त असतं. ऍक्च्युली ना, आउटर मेम्ब्रेन मध्ये प्रोटीन कमी असतं, लिपिड जास्त असतं. तर आतल्या मेम्ब्रेन मध्ये प्रोटीन जास्त असतं, लिपिड कमी असतं. आणि लिपिड असं ते कोलेस्ट्रॉल असतं. सो सिलेक्टिव्हली परमेबल अँड थ्रोन इनटू नंबर ऑफ इनफोल्ड्स इनटू मॅट्रिक्स. दीज इनफोल्ड्स आर कॉल्ड ॲज क्रिस्टे. एकाला क्रिस्टे, असंख्य असेला क्रिस्टे म्हणतात. सेकंड एका असेल त्याला क्रिस्टा म्हणतात. सिंगल वन इज क्रिस्टा, मेनी वन इज क्रिस्टे. नाउ the outer membrane and the inner membrane divide its lumen distinctly into two aqueous compartment. outer membrane आणि inner membrane मध्ये दोन कंपार्टमेंट होतात आणि या दोन कंपार्टमेंटच्या जी मधली स्पेस आहे त्या स्पेसला मायटोकॉन्ड्रियल स्पेस और यू कॅन से इंटर मेम्ब्रेन कंपार्टमेंट असं म्हणतात. जे आता आपण लेबल करून दाखवले होतं ते आउटर कंपार्टमेंट, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज पेरी मायटोकॉन्ड्रियल कंपार्टमेंट और स्पेस, म्हणजे इनर आणि आउटरच्या मधलं. आणि आत इनर मेम्ब्रेनच्या आत जे फोल्डिंग्स आहेत त्या फोल्डिंग्स आत असलेल्या कंपार्टमेंटला इंटर मेम्ब्रेन कंपार्टमेंट असं म्हणतात. हे डोक्यावरनं गेलं असेल बहुतेक तुमच्या, मी दाखवतो. बघा, हा आउटर मेम्ब्रेन आहे, हा इनर मेम्ब्रेनचा फोल्डिंग आहे. मी जरा रफ करतो डायग्राम. आता हा आउटर झाला, हा इनर झाला. आउटर आणि इनरच्या मधली जी स्पेस आहे ही जी स्पेस आहे याला म्हणतात पेरीमायटोकॉन्ड्रियल स्पेस. दिस इज पेरीमायटोकॉन्ड्रियल स्पेस ही. आणि आतली जी स्पेस आहे ही स्पेस याला म्हणतात इंटर मेम्ब्रेन कंपार्टमेंट. सो आतल्या स्पेसला इंटर मेम्ब्रेन कंपार्टमेंट म्हणतात आणि बाहेरच्या आउटर आणि इनर कंपार्टमेंटला, आउटर आणि इनर स्पेस मध्ये असलेल्या कंपार्टमेंटला पेरीमायटोकॉन्ड्रियल स्पेस असं म्हणतात. सो हे क्लिअर झालं असेल तुम्हाला. आय होप तुम्हाला काय हे कळलं का? काय डाऊट आहे? येस, कळलं सर. काय म्हणतो? कळलं सर. ओके ओके, पुढे जाऊया मग.
नाव पुढे, the inner compartment is filled with dense homogeneous substance called as matrix. inner compartment म्हणजे आता इनफोल्डिंग मध्ये आलेले म्हणतोय मी. इनफोल्डिंग झालेला जो कंपार्टमेंट आहे, आपल्याला आतल्याच कंपार्टमेंटशी मतलब आहे, बाहेरच्या कंपार्टमेंटशी काय मतलब नाहीये. मग आतल्या कंपार्टमेंट मध्ये काय असतं, तर होमोलोगस सबस्टन्स असतो, मॅट्रिक्स असतो. ओके, इकडे त्यांनी दाखवलं बघा, म्हणजे हे सगळं दिसतंय तुम्हाला इनर कंपार्टमेंट आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये सगळं आहे ते मॅट्रिक्स आहे. ओके ना, इथं पण तुम्हाला दिसेल हे सगळं आपलं हे इंटर मेम्ब्रेन दिसतंय, आतलं दिसतंय, सगळं मॅट्रिक्स आहे. ओके ना, द मॅट्रिक्स इज पेल येलो. आता कलर कसा असतो मॅट्रिक्सचा, इट इज पेल येलो, अँड द पेल येलो कलर इज ड्यू टू बिकॉज ऑफ व्हेरी अगेन important enzyme which is called as riboflavin. Okay, so this is a matrix containing which is enriched in enzyme, and it's a protein. Riboflavin is a protein and enzyme which is rich enzyme, and this rich enzyme play important role in cellular respiration. So all these two gives color to मतलब हे दोन काय करतात, तर मॅट्रिक्सला पेल येलो प्रोव्हाइड करतात. पेल येलो त्याच्यामुळे त्याला कलर येतो मॅट्रिक्सला. नाव द मॅट्रिक्स कंटेन सर्क्युलर डीएनए अँड 70S रायबोसोम, सेम जसं क्लोरोप्लास्ट मध्ये असतं तसं, सेम ॲज द प्रोकॅरियोटिक सेल. नाव द डीएनए प्रेझेंट इन मायटोकॉन्ड्रिया इज रिच इन C and G न्यूक्लियोटाइड. दॅट यू नो दॅट की डीएनए मध्ये न्यूक्लियोटाइड असतात. ओके ना, न्यूक्लियोटाइड म्हणजे नायट्रोजन बेस, न्यूक्लियोटाइड नाही नायट्रोजन बेस. नायट्रोजन बेस A, T, C आणि G. नाउ A आणि T कनेक्टेड बाय डबल बॉन्ड अँड C and G इज कनेक्टेड बाय ट्रिपल बॉन्ड. सो इथं जो डीएनए मायटोकॉन्ड्रिया मध्ये असलेला डीएनए, ह्या डीएनए मध्ये C आणि G जास्त असणार A आणि T पेक्षा. सो मायटोकॉन्ड्रिया ऑफ मॅमल, हा जो काही मी तुम्हाला मुद्दा सांगितलेला होता, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. जी लोक नीटची आहेत त्यांना हा क्वेश्चन बऱ्याच वेळा विचारतात की मायटोकॉन्ड्रिया ऑफ मॅमल्स हॅव 55S रायबोसोम्स, दॅट इज 55S रायबोसोम्स, अँड 55S रायबोसोम्स आर 39S and 20S सब युनिट्स. लक्षात घ्या मी काय सांगतो ते. नॉर्मली जनरली मायटोकॉन्ड्रियामध्ये, मायटोकॉन्ड्रियाच्या आत बघा सेल आहे, ही पूर्ण सेल आहे, सेलच्या आत हा न्यूक्लियस आहे, बरोबर. हे सगळं सायटोप्लाझम आहे. सायटोप्लाझम मध्ये असलेला रायबोसोम आहे हा 80S चा आहे, इट इज 80S रायबोसोम. तर ह्याच्या आत जो मायटोकॉन्ड्रिया आहे, मी मायटोकॉन्ड्रिया ड्रॉ करतो. दिस इज द असा रफ डायग्राम काढूया आपण मायटोकॉन्ड्रिया. दिस इज मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाच्या आत जो रायबोसोम आहे दॅट इज 70S. हे जनरल स्टेटमेंट झालं, हे जनरल पार्ट झालं. पण ह्युमन बिंग म्हणजे ह्युमन किंवा आपण त्याला मॅमल्स म्हणूया, जेवढे म्हणून मॅमल्स आहेत, या मॅमल्स मध्ये जो मायटोकॉन्ड्रिया आहे तो मायटोकॉन्ड्रिया 70S चा नसतो, आणि तो मायटोकॉन्ड्रिया असतो कितीचा, तर तो 55S चा. दिस इज ओनली इन मॅमल्स, फक्त मॅमल्स मध्ये. त्यामुळे तुम्हाला इन जनरल जर विचारलं, द मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट इन ॲनिमल सेल, ribosomes present in the mitochondria in animal cells, then your straight answer is 70S. But especially they ask the mitochondria of mammals, तर मात्र त्यामध्ये रायबोसोम किती असतो, तो 55 असतो सांगायचं. सो या हा फरक तुम्हाला लक्षात आला. आपण क्लोरोप्लास्ट मध्ये बघितलं, क्लोरोप्लास्ट ही फक्त प्लांट सेल मध्ये असतो. सो क्लोरोप्लास्ट मध्ये 70S असतो, बाहेर 80S असतो, तो पार्ट खतम झाला. मायटोकॉन्ड्रियाचा विचार केला तर मायटोकॉन्ड्रिया ॲनिमल सेलमध्ये, मायटोकॉन्ड्रिया ॲनिमल सेल मधल्या मायटोकॉन्ड्रियामध्ये जो रायबोसोम्स आहे तो रायबोसोम 70S चा असतो, इट इज 70S.
पण मायटोकॉन्ड्रिया मॅमल मधला जो आहे किंवा मॅमिलियन मायटोकॉन्ड्रिया आहे, त्या मॅमिलियन मायटोकॉन्ड्रियामध्ये जो रायबोसोम आहे तो 50S चा असतो. त्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवा. हा पार्ट फार महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नीटला याच्यावरती क्वेश्चन विचारतात आणि बऱ्याच मुलांची विकेट जाते, कारण बरेच जण 70S लिहितात. ऑप्शन लिहिताना 70S, 80S, 55S आणि अजून कुठलं एक नाव दिलेलं असतं. तर सर्व सरसकट मुलं 70S लिहून मोकळे होतात, कारण या अंडरस्टँडिंगमुळे. सो हे लक्षात ठेवा. मॅमिलियन जर मायटोकॉन्ड्रिया असेल, मॅमिलियन मायटोकॉन्ड्रिया असेल, तर त्याच्यामध्ये मात्र रायबोसोम्स 55S असतं. क्लिअर झालं का तुम्हाला? येस, क्लिअर झालं सगळ्यांना? हो सर. येस सर. ओके, चला पुढे जाऊया. एक मिनिट. पुढे बघूया. Now, the side of the inner membrane facing the matrix is called as M phase. हे मी एक्सप्लेन करतो. And inner matrix which are one facing outer membrane is called as C phase, which is also called as systole phase. Now, आता लक्षात घ्या इकडे आपण काय केलंय. समजा मी हा मायटोकॉन्ड्रिया काढलाय. ओके, तसं कन्सिडर करा हा मायटोकॉन्ड्रिया आहे आणि मायटोकॉन्ड्रियाचा हा मी इनर मेम्ब्रेन काढलाय. आम्ही तर मी काय केलं माहितीये का, मी हा एवढा पार्ट मोठा केला म्हणजे तुम्हाला एवढा पार्ट दिसणार फक्त. हा पार्ट मी मोठा केला. ओके, आता जो हा पार्ट आहे त्याचा हा आउटर मेम्ब्रेन झाला, बरोबर. हा तुमचा इनर मेम्ब्रेन झाला. त्याच्या मधली जी स्पेस आहे ती आउटर मेम्ब्रेनची स्पेस आहे. ही जी स्पेस आहे ही इनर मेम्ब्रेनची स्पेस आहे. सो ह्याच्यावरती F1 पार्टिकल असतात. F1 पार्टिकल असे असतात. हा एक F1 पार्टिकल आहे, असे असंख्य F1 पार्टिकल आहे. आता मी एवढाच पार्ट फक्त एक्सप्लेन करतो. एक्झॅक्टली मायटोकॉन्ड्रिया जे पॉवर हाऊस ऑफ एनर्जी, ह्याचा अर्थ इकडे एनर्जी तयार होते. एनर्जी तयार होणार ती इन द फॉर्म ऑफ एटीपी तयार होणार. म्हणजे थोडक्यात मायटोकॉन्ड्रियामध्ये एटीपी जनरेट होते. आता एटीपी नक्की जनरेट कुठे होते, एटीपी जनरेट नक्की होते कुठे ती आपण बघूया. तर त्याच्यासाठी हा मला डायग्राम दाखवायचा आहे. लक्षात घ्या. आता इथं जी दाखवली आहे, हा बघा, हा एक मिनिट, हा तुमचा इनर मेम्ब्रेन आहे. हा सगळा इनर मेम्ब्रेन आहे, बरोबर आहे. हा एवढा हा सगळा इनर मेम्ब्रेन काढला आणि या इनर मेम्ब्रेन वरती असलेले सगळे F1 पार्टिकल आहेत. आता इनर मेम्ब्रेनचा जो फेस, इनर मेम्ब्रेनचा जो एरिया आहे, म्हणजे हा एरिया टुवर्ड्स दिस, जो बघा ना इथे सगळं सायटोप्लाझम असणार ना, मॅट्रिक्स असणार. याला सिस्टोल फेस, सायटोल फेस असं म्हणतात. आपण इकडे बघितलेलं बघा, एक मिनिट. द साइट ऑफ द इनर मेम्ब्रेन फेसिंग द मॅट्रिक्स, मॅट्रिक्सला फेस करणारा जो एरिया आहे त्याला एम फेस म्हणतात. म्हणजे हा झाला तुमचा एम फेस, जो मॅट्रिक्सकडे तोंड करू नये. म्हणजे इकडे सगळं मॅट्रिक्स आहे आणि बाहेरचा जो फेस आहे हा फेस म्हणजे कोणाचा, हा फेस. आपल्या ह्याच्याशी काय मतलब नाही, ह्याच्याशी काय मतलब नाहीये. हा फेस, हा फेस म्हणजे सिस्टोल फेस, याला सी फेस असं म्हणतात. दॅट इज कॉल्ड अ सिस्टोल फेस. दिस इज एम फेस, द फेस विच इनर मेम्ब्रेनचा, म्हणजे हा बघूया आपण. हा फेस तुमचा झाला बघा. हे पण डबल मेम्ब्रेन जर काढलं मी इकडे असं, तर हा झाला हे हा इनर मेम्ब्रेन आहे. हा झाला तुमचा एम फेस आणि हा झाला तुमचा सिस्टोल फेस. आपण बाहेरच्या मेम्ब्रेनशी काय संबंध नाही, आपण आतल्या मेम्ब्रेन मध्ये बघतोय. आणि ह्याच्यावरती
इनर मेम्ब्रेनच्या इनर पार्ट वरती म्हणजे एम फेस वरती हे कोण आहेत, हे मायटोकॉन्ड्रिया, सॉरी हे F1 पार्टिकल आहेत, ज्याला आपण ऑक्सिओसोम असं म्हणतो. बरं, हे क्लिअर झालं का मुळात पहिले? काही कन्फ्युजन याच्यावरती? तर आपण पुढे जाऊया. येस सर, क्लिअर झालं. सगळ्यांना कळलंय? हो सर. येस. ओके, नाव पुढे एक मिनिट. आता बघा, the side of the inner membrane facing the matrix is called as M face, while the one facing outer membrane is called as systole face. म्हणजे इनर मेम्ब्रेनचा आतला फेस जो सायटोप्लाझम कडे आहे त्याला एम फेज म्हणतात, म्हणजे मॅट्रिक्स. आणि इनर मेम्ब्रेनचा बाहेरचा फेस जो आउटर मेम्ब्रेन कडे दाखवणारा डिरेक्शन आहे त्याला म्हणतो आपण सिस्टोल, सायटोल, सॉरी सिस्टोल आणि सायटोल. नाव पुढे बघूया. आता नाव आता M face, that is the face towards mitochondrial matrix of an inner membrane, crista is present. Okay, and there is a series of regular placed numerous stalk-like particles. Now these are called as F1 particles or elementary particles. म्हणजे जे ऑक्झिओसोम्स आहेत याला एलिमेंटरी पार्टिकल म्हणतात किंवा त्याला F1 पार्टिकल म्हणतात. F1 पार्टिकल म्हणजे कोणते? हे पार्टिकल, याला सगळ्यांना F1 पार्टिकल म्हणतात किंवा ऑक्झिओसोम म्हणतात किंवा एलिमेंटरी पार्टिकल म्हणतात, जे एम फेस वरती असतात असंख्य. इच F1 पार्टिकल इज फॉर्म ऑफ 3 पार्ट्स. आता 3 पार्ट्स ते तयार झालेत F1 पार्टिकल. बघा 3 पार्ट्स मी पहिले काढतो. हा हेड आहे त्याचा, हा स्टॉक आहे आणि हा बेस आहे. एवढा पार्ट असतो ना, हा आत रुतलेला असतो याच्या आत, आणि फक्त तुम्हाला टोकच दिसतं, बाकी सगळा आत एमिटेड झालेला असतो. बघा, इच F1 पार्टिकल फॉर्म 3 पार्ट. कोणते कोणते बघूया. हेड पीस, स्टॉक अँड बेस पीस, किंवा त्याला बेसल पीस म्हणतात. म्हणजे थोडक्यात हा झाला हेड, हा झाला स्टॉक आणि हा झाला बेस पीस. आता बेस पीस आणि स्टॉक हा एम्बेडेड असतो आणि फक्त हेडपीस असतो, हाच बाहेर असतो. इथे एटीपीचं जनरेशन होतं, इथे एटीपीचं जनरेशन होतं. कसं होतं ते आपण बघूया. बघा, इथं मी तो हा डायग्राम दाखवलाय बघा. दॅट इज हेड, स्टॉक आणि बेस. हेड आहे 100 अँगस्ट्रॉमचा, स्टॉक आहे 35 अँगस्ट्रॉमचा आणि बेस आहे 45 अँगस्ट्रॉमचा. आता आपण हेडपीस कडे जाऊया. हेडपीस इट इज स्पेरिकल, म्हणजे हा. ओके, इट इज अबाउट 100 अँगस्ट्रॉम इन डायमीटर. इन द हेडपीस F1 पार्टिकल, याच्यामध्ये काय काय असतं? याच्यामध्ये असतं एन्झाईम ATPase. ACA म्हणजे एन्झाईम आहे. ATPase एन्झाईम प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल टू प्रोड्यूस ATP. ATP जनरेट करण्यासाठी असलेलं एन्झाईम आहे. एक इनऑर्गॅनिक फॉस्फेट याच्या आत शिरतो, हायड्रोजन आत जातो, H+ आत जातो आणि ATPase एन्झाईमच्या मदतीने ह्याच्यामधनं बाहेर पडतो तो ATP मॉलिक्यूल. कसा होतो बघा. इट कन्सर्न विथ ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन, that is formation of ATP. Formation of ATP is called as phosphorylation, that is the addition of inorganic phosphate group. Now energy of oxidation. Now this enzyme controls synthesis of ATP so that F1 particle is also called as ATP particle. म्हणून ऍक्च्युअली जनरेट कुठे होते, एनर्जी जनरेट कुठे होते, एनर्जी फॉर्म कुठे होते, तर एनर्जी फॉर्म आपण असं म्हणतो मायटोकॉन्ड्रिया इज अ स्टोर हाऊस ऑफ एनर्जी. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे एनर्जी स्टोर होते. पण मायटोकॉन्ड्रिया मधल्या नक्की कुठल्या पार्ट मध्ये, तर मायटोकॉन्ड्रिया मधल्या F1 पार्टिकल मध्ये. F1 पार्टिकल म्हणजे हेड रिजन, ऍक्च्युअली इथे होतं. याला F1 डिव्हिजन असं म्हणतात, याला F0 म्हणतात आणि F5 किंवा F6 म्हणतात. हा जो F1 पार्टिकल आहे हा म्हणजे ऑक्झिओसोम्स किंवा हा म्हणजे एलिमेंटरी पार्टिकल. ऍक्च्युअली ह्याला हा महत्वाचा असल्यामुळे आपण याला F1 पार्टिकलने ओळखतो, पण हा खरा ऑक्झिओसोम आहे किंवा एलिमेंटरी पार्टिकल आहे जो 3 पार्टने बनलाय. हेड,
ज्याला F1 ने डिनोट करतात, स्टॉक ज्याला F5 किंवा F6 ने डिनोट करतात आणि बेस ज्याला F0 ने करतात. ह्या दोघांचा रोल काहीच नाहीये, हे फक्त अटॅचमेंट साठी असतात. एक्सपोज होणारा पार्ट किंवा वर्किंग पार्ट जो आहे तो F1 पार्टिकल आहे. या F1 पार्टिकल मध्ये H+ आयन आत येतात, इनऑर्गॅनिक फॉस्फेट आत येतो आणि आता कुठे येतो आपण बघूया. आणि एटीपीएज सिंथेसिस इकडे होत असतं किंवा एटीपीएज एन्झाईम असल्यामुळे हे तिघं एकत्र येऊन बाहेर पडतो तो कोणता एटीपी मॉलिक्यूल बाहेर पडतो. सो दॅट इज स्टॉक. इट इज अबाउट 33 एंगस्ट्रॉम इन हाइट. इट इज लेफ्ट द हेड पीस. Base piece is 115 angstrom in length and 45 angstrom in thickness. It is emitted in the inner mitochondrial membrane. So हा सगळा मायटोकॉन्ड्रियाच्या आत एमिट केलेला असतो. बघा, बेस, स्टॉक आणि हेड पीस. पुढे बघूया आता फंक्शन कसं होतं. बघा, एक मिनिट मी कट करतो. The mitochondria are the site of aerobic respiration. They produce cellular energy in the form of ATP. म्हणजे माइटोकॉन्ड्रिया मध्ये ATP फॉर्म होते and hence they are called as powerhouse of the cell. Now the matrix also possesses single circular DNA molecules, a few RNA molecules, then ribosome, that which are 70s, and the components required for the photosynthesis of protein. The oxysomes are involved in the photon pumping of ATP synthesis. Photon म्हणजे proton, sorry. Now some amino acid like glutamic acid, aspartic acid and synthesis are synthesized in the matrix of mitochondria. Then mitochondria function बघतो आपण, helps in the vitellogenesis. Vitellogenesis म्हणजे organs develop केलं जातं in oocyte. Mitochondria of oocyte called as yolk nuclei. oocyte म्हणजे एग मध्ये जे योग असतं त्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात, म्हणजे योग मध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात. सो दे व्हायटिलोजेनेसिसचा अर्थ काय तर ऑर्गन्स जे आहेत तयार होण्याची प्रोसेस ही मायटोकॉन्ड्रिया मध्ये केली जाते. जेव्हा मायटोकॉन्ड्रिया करतो oocyte मध्ये, oocyte मध्ये. नाउ सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ मायटोकॉन्ड्रिया. एक मिनिट मी जरा हे तुम्हाला दाखवतो कसं तयार होतं ते. बघा इथं काय आहे, इथं ना मॅट्रिक्स आहे. ओके, इथं मॅट्रिक्स आहे आणि या मॅट्रिक्स मध्ये हायड्रोजन आयन जास्त असतात. हे हायड्रोजन आयन या लेअर मधनं बाहेर पडतात, बरोबर. आता बाहेर पडल्यानंतर मॅट्रिक्स मधनं बाहेर पडल्यानंतर हे हायड्रोजन आयन जे आहेत H+ कॉन्सन्ट्रेशन आहेत, यांना डायरेक्ट बाहेर जाता येत नाही. मग ते जातात कुठे, ते कुठे कोणाच्या आत शिरतात, तर ते शिरतात या हेड पीस, बेस मधनं हेड पीस मध्ये, म्हणजे इकडे येतात. एकदा ते इकडे आले की इथं H+ आयन कॉन्सन्ट्रेशन तयार झालं. ओके, त्याच्यानंतर इनऑर्गॅनिक फॉस्फेट याच्या आत येतो, जे बाहेर असतात इनऑर्गॅनिक फॉस्फेट. दिस इनऑर्गॅनिक फॉस्फेट गेट एंटर इनटू दी हेड पीस. ओके, प्लस एन्झाईम आपण बघितलं ते म्हणजे कोणतं तर एटीपीएज बघितलं. हे एटीपीएज एन्झाईम आहे. आणि सगळं एकत्र येऊन त्यापासून बाहेर तयार पडतो तो एटीपी, ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. सो ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट कसा तयार झाला तर हायड्रोजन आयन प्लस इनऑर्गॅनिक फॉस्फेट प्लस एटीपीएस. बघा हे सगळं मॅट्रिक्स आहे आणि मॅट्रिक्स मध्ये हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं.
इथं हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, इथं हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन कमी आहे. सो अगेन कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट, हायड्रोजन गेट डिफ्यूज इनटू दी डिफ्यूज फ्रॉम मॅट्रिक्स अँड मॅट्रिक्स टू आउटसाइड. पण आउटसाइड म्हणजे कुठे, इकडे जी मधली जी स्पेस आहे ही स्पेस म्हणजे आउटर आणि इनर मेम्ब्रेनच्या मधली स्पेस आहे, या स्पेस मध्ये येतात न. तिकडनं आता हे बाहेर आल्यामुळे होतं कसं माहितीये का, आतलं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, बाहेरचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आता परत बाहेरचं कॉन्सन्ट्रेशन वाढल्यामुळे, बरोबर ना, बाहेरचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. आता होतं कसं माहितीये का, बाहेरचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, आतलं कॉन्सन्ट्रेशन जास्त असल्यामुळे परत आतनं हे बाहेर जायला, आतनं हे प्रोटीनच्या आतनं मॅट्रिक्सच्या आत जायला बघतात. पण यांना डायरेक्ट मॅट्रिक्स मध्ये जाता येत नाही, मॅट्रिक्स मधनं बाहेर येऊ शकतात, पण बाहेर आलेले परत मॅट्रिक्स मध्ये जाता येत नाही. मग मॅट्रिक्स मध्ये जाण्यासाठी त्यांना F1 पार्टिकल मधनं जावं लागतं. मग हा जो काय हायड्रोजन जो आहे H+, हे जातात कुठनं, ते जातात या माध्यमातून, बेस मधनं, स्टॉक मधनं, अल्टिमेटली ते हेड मध्ये जाणार, म्हणजे इथे येतात. इकडे कोणाला हायड्रोजन आलेले होते, बरोबर. मॅट्रिक्स मध्ये असलेलं इनऑर्गॅनिक फॉस्फेट त्याच्या आत येतं हेड मध्ये, आणि हेड मध्येच इनबिल्ट असतं एटीपीएज नावाचं एन्झाईम. ही एटीपीएज एन्झाईम इनऑर्गॅनिक फॉस्फेट आणि हायड्रोजन आयन मुळे कन्व्हर्जन होऊन त्यांचा फॉर्म ते तयार करतात एटीपी, म्हणजे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. म्हणजे इन शॉर्ट, मायटोकॉन्ड्रियाच्या कुठल्या पार्ट मध्ये एटीपी जनरेट होतो? येस, मायटोकॉन्ड्रियाच्या कुठल्या पार्ट मध्ये एटीपी जनरेट होतो? F1 पार्टिकल. व्हेरी गुड, F1 पार्टिकल म्हणजे हेड रिजन मध्ये. कळलं सगळ्यांना? सगळ्यांना कळलंय? श्रुती कुठे गेली? श्रुती कुठे गेली? हा, सर एकच एटीपी जनरेट होतो का? नाही एका नाही नाही ह्याच्यातून? नाही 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 नाही, असंख्य एटीपी मॉलिक्यूल तयार होतात. मी एक रिॲक्शन दाखवली तुम्हाला, आणि अशी सगळ्यामध्ये होते. ही सगळ्यांमध्ये ही रिॲक्शन होणार, याही मध्ये होणार, पण ती F1 पार्टिकल मध्येच होणार, कारण F1 पार्टिकल मध्येच एटीपीएज नावाचा एन्झाईम असतो. एटीपीएज एन्झाईम मुळे Okay. एटीपी मध्ये कन्व्हर्जन होतं, पण एटीपीएज मुळे एटीपी जनरेट होण्यासाठी एक, हे बघा आत काय असतं माहितीये का, ॲडेनोसिन बायफॉस्फेट असतो, त्यात एक इनऑर्गॅनिक फॉस्फेट ऍड झाला की ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट तयार होतो, एक हायड्रोजन ऍड होतो, असं करत अल्टिमेटली एटीपी तयार होतो. क्लिअर? हा, येस डाऊट सर. असेल तर आता विचार आहे, त्याला किचकट आहे. सगळ्यांना कळलं का? रिपीट करू परत? येस, कळलं सर. ओके, जाऊया पुढे. बाकीचे कोणीच बोलत नाहीये. येस सर. येस, हो सर, जा पुढे. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नाव सो आपण हा मायटोकॉन्ड्रिया संपवला, जो अत्यंत महत्वाचा ऑर्गनल्स होता. बघा, मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट हा एक अत्यंत महत्वाचा ऑर्गनल्स आहे. मी हे तुम्हाला डिटेलमध्ये का घेतलं, कारण तुम्हाला फोटोसिंथेसिस आणि रेस्पिरेशन मध्ये हे लागणार. फोटोसिंथेसिस मध्ये स्ट्रक्चर लागतं क्लोरोप्लास्टचं, जे आपण डिटेलमध्ये बघितलं, आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये होतं रेस्पिरेशन, जे तुम्ही 12 आता जे 11th मध्ये तुम्ही 2 चॅप्टर शिकणार आहात प्लांटचे. प्लांट फोटोसिंथेसिस आणि प्लांट मध्ये होणारं रेस्पिरेशन. त्यातला प्लांट मध्ये होणारा फोटोसिंथेसिस हे क्लोरोप्लास्ट मध्ये होतं, जे आपण बघितलं की डार्क रिएक्शन आणि लाईट रिएक्शन मध्ये अल्टिमेटली ऍसेसिबिलिटी पॉवर तयार करून कार्बन डायऑक्साईड फिक्स करून ग्लुकोज तयार केलं, ते फोटोसिंथेसिस मध्ये झालं. आता ह्या मिळालेल्या ग्लुकोजचं मायटोकॉन्ड्रियामध्ये एटीपी मध्ये जनरेशन होणार, म्हणजे मायटोकॉन्ड्रियामध्ये ग्लुकोज जे तयार झालेलं आहे, हे ग्लुकोज घेऊन त्याच्यापासून एनर्जी तयार करणार. कारण अल्टिमेट सोर्स काय, अल्टिमेटली एम काय, अल्टिमेटली एम एनर्जी तयार करणं. प्लॅन्टना त्यांची ऍक्टिव्हिटी करण्यासाठी, इव्हन दो सगळ्या ऑर्गॅनिझमला, इव्हन दो आपल्यामध्ये सुद्धा एटीपी जनरेट करणं, एनर्जी इज द अवर फर्स्ट प्रायोरिटी. कारण सगळ्या ज्या मुवमेंट्स आहेत ह्या एनर्जी शिवाय होऊ, विदाउट एनर्जी वी कॅनॉट परफॉर्म एनी वर्क.
and that's why the energy is very important. But in case of us or in case of all plants and animals, the energy is present in the form of ATP. सो प्रत्येक सेल मधल्या मायटोकॉन्ड्रिया मध्ये एटीपी जनरेट व्हायला पाहिजे. मग ती एटीपी जनरेट कुठे होते, तर एटीपी जनरेट होते F1 पार्टिकल मध्ये. आणि ही जी काय प्रोसेस आहे, ही प्रोसेसला आपण रेस्पिरेशन असं म्हणतो, जे तुम्ही डिटेल मध्ये शिकणार आहात प्लांट रेस्पिरेशन मध्ये. याच्यात सुद्धा कॉर्टेक्सचा पार्ट, सॉरी मेडुला आपला मॅट्रिक्सचा पार्ट असतो. एक्झॅक्टली ही प्रोसेस कुठे होते, एटीपी जनरेट कुठे होतो ते मी दाखवलं. पण आपण जे कार्बोहायड्रेट तयार केलेलं होतं फोटोसिंथेसिस मध्ये, त्या कार्बोहायड्रेटचं अल्टिमेटली एटीपी मध्ये जनरेट होण्यासाठी असंख्य सायकल्स आहेत वेगवेगळ्या, त्या तुम्ही शिकणार आहात. म्हणजे ग्लायकोलायसिस आहे, त्याच्यानंतर एक क्रेप्स सायकल आहे. अशा वेगवेगळ्या सायकल मधनं जात मग इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन आहे, ETS पाथवे म्हणतात त्याला. असे वेगवेगळ्या पाथवे करत अल्टिमेटली आपण एटीपी जनरेट करतो. तर ह्यातली जी प्रोसेस आहे, ती प्रोसेस मधला थोडासा पार्ट आपण इकडे बघितला, शेवटचा जो एटीपी जनरेट झाला तो. सो हे गोष्टी क्लिअर झाल्या की फोटोसिंथेसिस हे क्लोरोप्लास्ट मध्ये होतं आणि त्या प्रोसेसमध्ये आपण कार्बोहायड्रेट तयार करतो, म्हणजे ग्लुकोज तयार करतो, C6H12O6. या कार्बोहायड्रेटचं आणि ग्लुकोजचं ग्लायकोलायसिस होऊन पुढच्या रिॲक्शन होऊन त्यापासून अल्टिमेटली एटीपी जनरेट होतो. ही प्रोसेस सगळी मायटोकॉन्ड्रियामध्ये केली जाते. मग त्याच्यासाठी लागणारा जो मायटोकॉन्ड्रियाचा स्ट्रक्चर होता तो आपण डिस्कस केला. रिॲक्शन वगैरे किंवा प्रोसेस तुम्ही रेस्पिरेशनच्या पार्ट मध्ये शिकाल. सो इथं आपला हा पहिला पार्ट, सॉरी इथं आपला मायटोकॉन्ड्रियाचा पार्ट संपतो. आता पण जे आपण बघितलेलं होतं ते एंडोमेम्ब्रेन बघितले, बरोबर ना. मग याच्यामध्ये आणि एंडोमेम्ब्रेन आणि उरलेले दोन ऑर्गनल्स. एंडोमेम्ब्रेन मध्ये गॉल्जी बॉडी बघितली, न्यूक्लियस बघितला, लायसोसोम बघितला आपण, त्याच्यानंतर व्हॅक्युल्स बघितला. एंडोमेम्ब्रेन सोडून उरलेला आपण क्लोरोप्लास्ट बघितलं आणि मायटोकॉन्ड्रिया बघितलं. हे एक ऑर्गनल झाले. आता ह्याच्या व्यतिरिक्त पुढचे जो आपण ऑर्गनल्स बघणार ते बघणार सायटोस्केलेटन. द नेम इटसेल्फ इंडिकेट दॅट सायटोस्केलेटन. जसे आपल्यामध्ये बोन्स असतात सेलला प्रोटेक्ट करायला, सॉरी बॉडीला प्रोटेक्ट करायला, बॉडीला रिजिडिटी द्यायला, बॉडीला सपोर्ट करायला, तसं सेलमध्ये सुद्धा सायटोस्केलेटल सिस्टीम असते जी सेलला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करते. किंवा बघा सायटोस्केलेटन, cytoplasmic structure which are form skeletal functions like support shape of the cell. सेलला सपोर्ट करायला, सेलला शेप द्यायला जी सिस्टीम सेलच्या आत असते ती सायटोस्केलेटल सिस्टीम. An elaborate network of filaments, or you can say it's a network like structure which is a proteinaceous structure, and this proteinaceous structure is present in the cytoplasm and is collectively referred as cytoskeleton. So in short, in the cytoplasm there is a network like filamentous structure which is made up of protein, and this cytoplasmic structure is called cytoskeleton. Now the cytoskeleton in a cell are involved in many functions. The one of the most important function is mechanical support, motility, maintenance of shape of the cell. सेलचा शेप मेंटेनन्स करायचा, त्याच्यानंतर मोटिलिटी सेलची मुवमेंट, त्याच्यानंतर मेकॅनिकल सपोर्ट, एवढं सगळं सायटोस्केलेटल सिस्टीम करते. नाव आता आपण बघूया, ह्याच्यामध्ये दोन येतात, एक मायक्रोट्युब्यूल येतं आणि दुसरं मायक्रोफिलामेंट येतं. आता मायक्रोट्युब्यूल आणि मायक्रोफिलामेंट बघू. सो मायक्रोट्युब्यूल डिस्कवर्ड बाय रॉबिट्स अँड फ्रान्सी in 1953 and a term coined by Slatterbach in 1963. The unbranched hollow non-contractile tubule made up of tubulin protein. म्हणजे मायक्रोट्युब्यूल जे असतात हे ज्या प्रोटीनचे बनलेले असतात त्या प्रोटीनचं नाव आहे ट्युब्युलिन. दोन प्रकारचे ट्युब्युलिन आहेत, एक अल्फा ट्युब्युलिन आहे, हे सगळे ट्युब्युलिन आहेत. हा एक सिलेंड्रिकल स्ट्रक्चर आहे हॉलो. आपण बघूया डिटेल मध्ये. डायमीटर आहे तो 250 अँस्ट्रॉम आहे, याचा डायमीटर पूर्ण. ओके. देन लुमेन म्हणजे आतली जी कॅव्हिटी आहे ती आहे 150 अँस्ट्रॉमची. त्याचा जो थिकनेस आहे तो 50 अँस्ट्रॉमचा आहे. अँड द वॉल ऑफ द मायक्रोट्युब्यूल इज मेड अप ऑफ 13 प्रोटोपिलामेंट. म्हणजे बघा आता ही एक रो झाली, हा एक रो झाला सगळा. बरोबर, मी डायग्राम ड्रॉ करतो आणि दाखवतो.
बघा ही एक रो झाली. दुसरा रो झाला. ओके, असे असंख्य रो आहेत आणि प्रत्येक रो मध्ये हे सगळे कशाने बनले आहेत? ते बनले आहेत ट्युब्युलिनने. पण कोणता? हा वरचा अल्फा आहे, खालचा बीटा आहे, बरोबर ना? परत म्हणजे वरचा अल्फा, खालचा बीटा, परत अल्फा, परत बीटा, असे मिळून सगळे मायक्रोट्युब्युल्स आहेत. आणि आता एक मायक्रोट्युब्युल जर काढला आपण तर तो कशाने बनलाय ते बघूया. एक मायक्रोट्युब्युल 13 प्रोटोफिलामेंटने बनलाय. एका मायक्रोट्युब्युल मध्ये देर आर टोटल 13 प्रोटोफिलामेंट्स. ओके, बघा, वॉल ऑफ द मायक्रोट्युब्युल इज मेड अप ऑफ 13 प्रोटोफिलामेंट. ना ट्युब्युलिन प्रोटीन हॅज 2 सब युनिट. हे सगळं ट्युब्युलिनने बनलंय, पण ट्युब्युलिन मध्ये 2 युनिट आहेत, एक अल्फा आणि एक बीटा. आता ही जर एक रिंग काढली, ती वर एक रिंग दिसते बघा, त्यातली ब्ल्यू वन आहे ती अल्फा आहे असं धरा, आणि ग्रीन वन आहे म्हणजे ग्रीन कलरची आहे ती बीटा आहे. अल्फा बीटा अल्फा बीटा अल्फा बीटा असे मिळून हे दोन्ही ट्युब्युलिनने बनले आहेत. एकाला अल्फा ट्युब्युलिन म्हणतात, एकाला बीटा ट्युब्युलिन म्हणतात. इथं जर तुम्ही बघितलं तर ही पण अल्फा बीटा आहे. व्हाईट वन इज अल्फा आणि ब्लॅक वन इज बीटा. असं स्पायरली कॉइल्ड असतं. असं मिळून एक पाईप तयार होतो जो 20 नॅनोमीटरचा असतो. ओके, बघा, द मायक्रोट्युब्युल ग्रो फ्रॉम न्यूक्लिएटिंग सेंटर. द मायक्रोट्युब्युल्स आर बेसिक स्ट्रक्चर ऑफ स्पिंडल फायबर्स. आता हे जे काय स्पिंडल फायबर तयार होतात हे बेसिकली मायक्रोट्युब्युल्स असतात, म्हणजे ह्यांच्यापासून स्पिंडल फायबर तयार होतात. स्पिंडल एपरेटर्स, centriole, basal body, cilia and flagella are responsible for cell motility and maintenance of shape. हे जे काय मायक्रोट्युब्युल्स आहेत, these are the basic structure of spindle apparatus. Then they are present in centrioles, then basal body. बघा, या सगळ्यांचं फंक्शन मुवमेंट आहे. आता बेसल बॉडी आहे, बेसल बॉडी म्हणजे सिलियाचा बेस, जो बेसल बॉडी सिलियाला मुवमेंट देतो. Flagella is also movable apparatus or movable part, and all are responsible for motility and maintenance of shape. Now, त्यातला आपण मायक्रोफिलामेंट घेऊया. आपण मायक्रोट्युब्युल बघितला, हा बघितला आपण मायक्रोट्युब्युल. ओके, हे मायक्रोट्युब्युलचं स्ट्रक्चर बघितलं. आता यातलं काय करणार आपण? यातले जे एक्झाम्पल होते दोन, कोणते कोणते? सिलिया आणि फ्लॅजेला. सिलिया आणि फ्लॅजेला हे मायक्रोट्युब्युलचे एक्झाम्पल आहेत. आता सिलिया आणि फ्लॅजेलाचे आपण इंटरनल स्ट्रक्चर बघणार, नक्की कसे ते इंटरनली काय कशाने बनले. आणि नंतर आपण मायक्रोफिलामेंट, आता आपण बघूया मायक्रोफिलामेंट. मायक्रोफिलामेंट मध्ये बेसल बॉडी आहे. सॉरी मायक्रोफिलामेंट म्हणजे मसल मध्ये असलेले ऍक्टिन आणि मायोसिन. सो मायक्रोफिलामेंट्स आर सिलेंड्रिकल सॉलिड कॉन्ट्रॅक्टाइल रॉड ऑर फिलामेंट्स ऑफ ऍक्टिन अँड मायोसिन. सो ऍक्टिन आणि मायोसिनचे बनलेले असतात. ऍक्टिन अँड मायोसिन प्रोटीन विथ a diameter of 6 to 10 nm. त्याचा डायमीटर 6 to 10 nm चा असतो. मायक्रोफिलामेंट कॅन फॉर्म हेक्सागोनल बंडल. हेक्सागोनल म्हणजे 6. टेक पार्ट इन द सायटोप्लाझमिक स्ट्रीमिंग मेम्ब्रेन unduation, cleavage, contraction of muscles, movement of microvilli to absorb food or endosis म्हणजे एनगल्फ करणं. आता हे मायक्रोफिलामेंट्स आहे ना, ते हेक्सागोनल बंडलचे बनलेले असतात आणि काम काय करतात तर सायटोप्लाझमच्या आत किंवा सेलच्या जे सायटोप्लाझम आहे या सायटोप्लाझमला मुवमेंट करायचं, त्याला सायटोप्लाझमिक स्ट्रीमिंग असं म्हणतात. मुवमेंट ऑफ द सायटोप्लाझम किंवा कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल्स, दॅट इज ऍक्टिन आणि मायोसिन. बघा, हे दोन कॉन्ट्रॅक्टाइल मसल्स आहेत, एकाचं नाव आहे ऍक्टिन आणि दुसऱ्याचं नाव आहे मायोसिन. सो दिस इज द ऍक्टिन पार्ट अँड दिस इज द मायोसिन पार्ट. सो ऍक्टिन आणि मायोसिन हे दोन कॉन्ट्रॅक्टाइल प्रोटीन आहेत ज्यामुळे मसल मध्ये कॉन्ट्रॅक्शन होतं किंवा मायक्रोफिलामेंट मध्ये कॉन्ट्रॅक्शन होतं. नाव आता आपण स्ट्रक्चर बघूया सिलिया आणि फ्लॅजेला. हा महत्वाचा पार्ट आहे, लक्षात घ्या, सिलिया आणि फ्लॅजेला. सो सिलिया, आता काय फरक आहे सिलिया आणि फ्लॅजेला मध्ये, कोण सांगू शकेल मला? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सिलिया अँड फ्लॅजेला?
येस. काय सिलिया आणि फ्लॅजेला मध्ये डिफरन्स आहे? हा, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन कोणामध्ये असतं सिलिया कोणामध्ये असतं आणि फ्लॅजेला कोणामध्ये असतं? येस. सर हॅलो. हा बोल. फ्लॅजेला प्रोकॅरियोटिक सेल मध्ये जास्त असतो. बर. आणि सिलिया? काय फंक्शन आहे सिलिया आणि फ्लॅजेलाचं? सर फ्लॅजेला मुळे मुवमेंट वगैरे करता येते त्यांना. बरोबर आहे. आणि सिलियामुळे? सिलियाचं नाही आठवत आहे सर. नाही, सिलिया आणि फ्लॅजेलाचं दोन्ही काम मुवमेंटच आहे, लोकोमोशनच आहे. बोथ फंक्शन्स आर सेम. पण फरक काय त्यांच्यामध्ये सिलिया आणि फ्लॅजेल? किंवा एखादा मला अॅनिमल सांगा की ज्याच्यामध्ये सिलिया आहे आणि एखादा अॅनिमल सांगा ज्याच्यामध्ये मला त्याच्यामध्ये फ्लॅजेल आहे. कॅल्मॅडोमोनस. त्याच्यामध्ये काय सिलिया की फ्लॅजेल आहे? फ्लॅजिला. बरं. आणि किंवा रेग्युलर रुटीनचं एक्झाम्पल सांगा ना मला. सर सिलियाचं एक्झाम्पल पॅरामोशियम. व्हेरी गुड, पॅरामेशियम. आणि ह्याचं फंक्शन? सर फ्लॅगेलाचं सल्मोनल असं काहीतरी होतं सर. बरं, एकदम सोपं उदाहरण जर सांगायचं झालं तर फ्लॅजेलाचं एक्झाम आहे युग्लिना. ओके, तर तुम्ही युग्लिना बघितला असेल की नाही मला माहित नाही. बघा, आपण एक डायग्राम बघूया. हा पॅरामेशियम आहे. पॅरामेशियम इज अ स्लिपरी शेप स्ट्रक्चर आणि याच्यामध्ये छोटे छोटे हेअर लाईक स्ट्रक्चर असतात. सो दॅट इज कॉल्ड एज सिलिया. आणि हा युग्लिना आहे, यामध्ये एकच फ्लॅजेला असतो. तर दोघांमधला बेसिक डिफरन्स आहे. एक तर फ्लॅजेला हे लिनियर असतात, म्हणजे एकच असतात, आणि लॉंग असतात, इलॉंगेटेड. दे आर लिनियर. अँड सिलिया आर व्हेरी स्मॉल अँड न्यूमरस. ऍज पर एज फंक्शन इज कन्सर्न, दोघांचे फंक्शन सेम आहे. सिलियाचं पण आणि फ्लॅजेलाचं पण. पण स्ट्रक्चर वाईज बघायला गेलं तर दोघांमध्ये स्ट्रक्चरल फरक आहे. बघा, द सिलिया सिंगल वन इज सिलियम अँड फ्लॅजेला सिंगल वन इज फ्लॅजेलम आर हेअर लाईक आउटग्रोथ ऑफ द सेल मेम्ब्रेन. द सिलिया आर स्मॉल स्ट्रक्चर which work like oars, causing the movement of the either the cell or the surrounding fluid. म्हणजे ॲनिमलला आता उदाहरणार्थ सांगायला झालं ना तर आपण किंगडम ॲनिमिलिया मध्ये स्पॉन्ज बघितला होता. किंगडम ॲनिमिलिया मध्ये स्पॉन्ज बघितलेला. या स्पॉन्ज मध्ये ना हायड्रा बघितलेला. हायड्रामध्ये फ्लेम सेल्स असतात. ओके, तर हे काय करतात तर जेव्हा बघा ना, पाणी जेव्हा आत येतं किंवा स्पॉन्ज घेऊया, स्पॉन्ज मध्ये पाणी जेव्हा आत येतं तेव्हा आत यायला म्हणजे छोटे छोटे ओपनिंग असतात, त्याला ऑस्टिया म्हणतात. ऑस्टियामधनं वॉटर इज एंटर्ड. ओके, आणि आत आलेल्या पाण्याला इथं फ्लॅजिलेटेड सेल्स असतात. हे लार्ज ओपनिंग आहे, ज्याला ऑसिक्युलम असं म्हणतो. पाणी इकडनं आत येतं आणि आत आलेलं पाणी या ऑसिक्युलम मधनं बाहेर पडतं नॉर्मल. पण हे बाहेर जाईल कसं? या पाण्याला काहीतरी हलवायला पाहिजे ना. हे जे काही फ्लॅजेला आहेत, हे फ्लॅजेलला काय होतात तर ते सारखे व्हायब्रेट होत असतात. आणि व्हायब्रेट होत असल्यामुळे आता ऑर्गॅनिझम मूव्ह होत नाहीये, पण फ्लॅजेलामुळे पाण्याची मुवमेंट होते आणि पाण्यामध्ये करंट क्रिएट होतो. वॉटर करंट क्रिएट झाल्यामुळे पाणी पुढे सरकलं जातं आणि म्हणून ते इकडनं बाहेर पडतं. बघा, बाहेरून आत पाणी इझिली आत येऊ शकतं कारण बाहेर फ्लो जास्त आहे पाण्याचा. त्यामुळे बाहेरनं पाणी स्पॉन्जच्या आत इझिली येतं, जे की पाण्याबरोबर मायक्रो ऑर्गॅनिझम्स
आणि त्याचं जे खाद्य आहे ते सगळं आत येतं. इथं त्याच्या कॅव्हिटीमध्ये ते सगळं डायजेस्ट होतं. आता हेच पाणी बाहेर आलं, आत आलेलं पाणी बाहेर पडायला पाहिजे, पण बाहेर कधी पडेल तर या पाण्याला काहीतरी हलवायला लागेल ना, करंट लागेल ना, म्हणजे काहीतरी तुम्हाला वॉटर करंट क्रिएट करायला पाहिजे पाण्यामध्ये. मग ते वॉटर करंट क्रिएट करायचं काम फ्लॅजेला करतं. मग आयदर फ्लॅजेला किंवा सिलिया याच्यामुळे ऑर्गॅनिझम मूव्ह तरी होतो किंवा सराउंडिंग फ्लुइड त्या फ्लॅजेलामुळे मूव्ह केलं जातं. म्हणजे आयदर ऑर्गॅनिझम जाग्यावर हलतो किंवा त्या फ्लॅजेलामुळे फ्लॅजेलाच्या सराउंडिंग मध्ये जे फ्लुइड आहे त्या फ्लुइडला मुवमेंट येते. सो सिलिया आर small structure which work like oars, causing the movement of the either the cell or the surrounding fluid. The flagella are comparatively longer and responsible for cell movement. Comparatively ते लांब असतात आणि सेलच्या मुवमेंटसाठी काम करतात. In the prokaryotic bacteria possesses cilia, but these are the structurally different from that of eukaryotic cell or eukaryotic flagella. म्हणजे प्रोकॅरियोटिक मध्ये असलेला फ्लॅजेला आणि युकॅरियोटिक मध्ये असलेला फ्लॅजेला हा दोघांपेक्षा वेगळा आहे. Cilia and flagella are mechanical hair-like cellular apparatus and locomotive structure. Now, आता ना आपण सिलिया आणि फ्लॅजेलाचं स्ट्रक्चर बघूया. बघा, कुठलाही सिलिया, बघा सिलियाचा आणि फ्लॅजेलाचं जे स्ट्रक्चर आहे, इंटरनल स्ट्रक्चर हे सेम आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाहीये. म्हणजे तुम्ही फ्लॅजेलाचं पण इंटरनल स्ट्रक्चर बघितलं आणि सिलियमचं जर स्ट्रक्चर बघितलं तर हे सेम आहे. नाउ each cilium and flagellum made up of two parts. The first part is protoplasmic sheath, म्हणजे फ्लॅजेलाच्या बाहेर असलेल्या शीटला प्रोटोप्लाझ्मिक शीट म्हणतात. And exonema, it is also arrangement. Exoneme arrangement. Exoneme arrangement is 9+2. आता ह्याचा अर्थ काय, तर 9+2 याचा अर्थ एक्झोनेम म्हणजे मायक्रोट्युब्यूल. हे जे मायक्रोट्युब्युल्स आहेत हे 9 पेरिफेरीला असतात आणि 2 मध्ये असतात, म्हणून त्याला 9+2 अरेंजमेंट म्हणतात. बघा, आता एक आपण मायक्रोफिलामेंट काढला. ओके, इथं मी एक मिनिट, electron microscope study of cilium or flagellum show that they are covered with plasma membrane. The core called as exoneme possesses a number of microtubules, okay, which are running parallel to long axis. हे ना, हे सगळे मायक्रोट्युब्युल्स आहेत. हे जे आपण मी म्हटलं तुम्हाला की सिलियम दोन गोष्टी बनले असतात, एक म्हणजे प्रोटोप्लाझ्मिक शीट आणि दुसरं म्हणजे एक्झोनेम. एक्झोनेम म्हणजे मायक्रोट्युब्युल्स. ही मायक्रोट्युब्युल्सची अरेंजमेंट कशी असते, तर 9 मायक्रोट्युब्युल्स सराउंडिंगला असतात आणि 2 मायक्रोट्युब्युल सेंटरला असतात. म्हणजे थोडक्यात मी डायग्राम काढला तर तो असा दिसेल, किंवा आपण असं बघूया की हे मी ग्राफ काढतो. हे एक मायक्रोट्युब्युल, हे दुसरे मायक्रोट्युब्युल, हे तिसरे मायक्रोट्युब्युल, असे 9 मायक्रोट्युब्युल सराउंडिंगला आणि 2 मायक्रोट्युब्युल सेंटरला, आणि म्हणून त्याला 9+2 अरेंजमेंट म्हणतात. तर नेहमी सिलिया आणि फ्लॅजेला मध्ये 9+2 ची अरेंजमेंट असते, म्हणजे 9 इन दी सराउंडिंग आणि 2 इन द सेंटर. आता ह्या एक मायक्रोट्युब्युल जर आपण बघितला तर तो कशाने बनलाय, तर बघा, एक मायक्रोट्युब्युल हे ए आणि बी या दोघांनी बनलेला आहे. सी, दिस इज ए अँड दिस इज बी. ओके, ए बनलाय टोटल 13 मायक्रोफिलामेंट. सो ए जो आहे, ए मायक्रोट्युब्युल आहे. 2 मायक्रोट्युब्युल्स आहेत, मायक्रोट्युब्युल ए आणि मायक्रोट्युब्युल बी. मायक्रोट्युब्युल ए हा आतल्या बाजूला असतो आणि मायक्रोट्युब्युल बी हा बाहेरच्या बाजूला असतो. म्हणजे याचं स्ट्रक्चर जर बघितलं तर हे बघा असं असतं. समजा मी हे 9 सराउंडिंग काढतोय, एक सर्कल काढलं, त्यातला हा ए आहे आणि त्याच्या बाहेर दुसरा कलर घेऊ आपण, आणि हा बी आहे. परत
बी परत ए. हे सर्कल जाऊ दे, सर्कल मी मला कळण्यासाठी काढले. परत हे ए, त्याच्या बाहेर बी. तो ए आतल्या बाजूला असतो आणि बी बाहेरच्या बाजूला असतो. सो ए आणि म्हणजे डुप्लेट असतात. डुप्लेटने बनून हे मायक्रोट्युब्यूल तयार झाले. असे किती असतात टोटल? असे टोटल असतात 9 आणि सेंटरला 2 असतात, ज्याला आपण C1 आणि C2 म्हणतो, आणि सेंटर. आणि या सगळ्यांच्या भोवती जे कव्हरिंग आहे, प्रोटोप्लाझमिक कव्हरिंग, ते म्हणजे प्रोटोप्लाझमिक शीट. इथपर्यंत पहिलं कळलं का? काय डाऊट आहे? क्लिअर? येस सर. ओके. हा बघा, म्हणजे आता हे 9 पेरिफेरीला आहेत आणि 2 सेंटरला आहेत. 9 जे पेरिफेरीला आहेत किंवा जे 2 सेंटरला आहेत किंवा 9 जे पेरिफेरीला आहेत ना, हे 2 सबट्युब्यूलने बनले आहेत. हे मायक्रोफिलामेंट आहेत किंवा सॉरी मायक्रोट्युब्यूल्स आहेत. एक मायक्रोट्युब्यूल 2 सबट्युब्यूलने तयार झाला आहे. सबट्युब्यूल कोणते? दिस इज सबट्युब्यूल ए अँड दिस इज सबट्युब्यूल बी. ए जे ट्युब्यूल आहे, या ट्युब्यूल मध्ये 13 प्रोटोफिलामेंट असतात. त्या टोटल 13 प्रोटोफिलामेंट, 1 2 इथे 3 असणार आहे, इथं 4 असणार आहे, असे टोटल 13 असतात म्हणजे या साईडला. आणि बी जो आहे तो 10 प्रोटोफिलामेंटने बनलेला आहे. दिस इज 10. त्याचा वॉल जो आहे तो 10 प्रोटोफिलामेंटने बनला आहे. ओके, देर आर टोटल 10 प्रोटोफिलामेंट. हे सगळे ट्युब्युलिनने बनले आणि 2 प्रकारचे ट्युब्युल आहेत, अल्फा आणि बीटा. सो हे झाले 10. बघा, पेरिफेरल पार्ट. आता मध्ये जे आहेत, बरोबर ना, तो त्याला म्हणतो आपण C1 आणि C2. एक आहे C1 आणि दुसरा आहे C2. आता C1 आणि C2 आहेत, हे सुद्धा 2 मायक्रोफिलामेंट आहेत, सॉरी मायक्रोट्युब्युल्स आहेत. पण हे मायक्रोट्युब्यूल जे आहेत C1 आणि C2, हे दोन्ही ना 13 मायक्रोफिलामेंटचे बनले. दे आर ऑल्सो मेड अप ऑफ टोटल 13 मायक्रोफिलामेंट. ओके, 13 प्रोटोफिलामेंट, 13 प्रोटोफिलामेंटचे बनले C1 आणि C2. आणि C1 आणि C2 ला जोडणारा जो ब्रिज आहे किंवा पार्ट आहे, त्याला म्हणतो आपण क्रॉस ब्रिज. हे मी रफ करतो, म्हणजे हे दोन्हीकडचे, याला क्रॉस ब्रिज म्हणतात, हे 2 जोडणारे. आणि ह्याच्यावर वरती जे आहे ते सगळे किती आहे? टोटल 13 प्रोटोफिलामेंट्स आहेत. देर आर टोटल 13 प्रोटोफिलामेंट्स C1 मध्ये आणि C2 मध्ये. आता C1 आणि C2 दिसायला सारखे आहेत, मग ते ओळखणार कसे? तर C1 ला ना आउटग्रोथ आलेली असते, म्हणजे C1 च्या वरती अशी आउटग्रोथ असते. याच्यावरून आपण C1 आणि C2 ओळखता येतो. अदरवाईज C1 आणि C2 सेम आहेत. C1 मध्ये पण 13 प्रोटोफिलामेंट आहेत आणि C2 मध्ये पण 13 प्रोटोफिलामेंट आहेत. आणि दोन्ही C1 C2 ला कनेक्ट करणारा सायटोप्लाझम क्रॉस ब्रिज आहे, क्रॉस ब्रिज असं म्हणतात. मग C1 C2 मध्ये तुम्ही आयडेंटिफिकेशन कसं करणार? तर C1 ला आउटग्रोथ आलेले असतात C1 ला, तर C2 ला हे आउटग्रोथ नसतात. याच्यावरून C1 C2 ओळखू शकतो, हे सेंटरला असतात. तर पेरिफेरीला जे आहेत ते ए आणि बी असतात डुप्लेट मध्ये, आणि प्रत्येक ए आणि बी हा 13 आणि 10 प्रोटोफिलामेंटने बनलेला असतो. ओके, मी हे रफ करतो, म्हणजे हे 1 2 3 4 हे आउटग्रोथ आहेत. हा 13 प्रोटोफिलामेंटचा, हा 13 प्रोटोफिलामेंटचा. ओके, पुढे बघूया. सो हे आउटग्रोथ त्याला आलेले आहे आणि याच्या भोवती जे कव्हरिंग आहे दॅट इज कॉल्ड एज शीट. ओके, हे शीट आहे, बरोबर. हे मध्ये आहे, C1 C2 च्या बाहेर शीट असतं. तसंच हे जे काय ए आणि बी आहे, या एबीच्या म्हणजे सगळ्या मायक्रोट्युब्यूलला बाहेरून जे कव्हरिंग आहे ते प्रोटोप्लाझमचं, हे प्रोटोप्लाझमिक शीट असतं. पुढे बघूया. माझं स्ट्रक्चर असं दिसतं. एक मिनिट.
त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला असं बघायला मिळेल. हे जे आता मी तुम्हाला एबी सांगितलं बघा, ए बी आता ए जो आहे ना तो बी ला लिंक असतो. म्हणजे मी जर डायग्राम ड्रॉ केला तर तो मला असा दिसेल बघा. हा ए आहे, बी, परत हा ए आहे, त्याच्या बाहेर बी आहे, परत हा ए आहे, त्याच्या बाहेर बी आहे. नेहमी ए, हा ए, दिस इज बी, दिस इज ए, दिस इज बी. म्हणजे सगळे राऊंड असतात ना. बी ला कनेक्ट होतो, परत ए बी ला कनेक्ट होतो, परत ह्यातला सॉरी हा ए आहे, हा ए आहे, चुकून मी बी दाखवला, हा ए आहे, हा बी आहे. परत इकडे आता मी एक बी काढणार, परत हा बी ए ला कनेक्ट आहे. असं ते गोल 9 ची अरेंजमेंट होते. बघा हे कलेक्ट दाखवलं बघा, ए हा ए आहे, हा बी आहे, बघा ए बी ला कनेक्ट आहे, परत हा ए ला बी ला कनेक्ट आहे, हा ए ला, हे क्लॉकवाईज डिरेक्शनने एकमेकाला कनेक्ट असतात. कळते? प्रत्येक एच्या खाली डेन्स मटेरियल असतं. क्लिअर? प्रत्येक याच्या खाली एक डेन्स मटेरियल असतं आणि त्या डेन्स मटेरियल पासून म्हणजे थोडक्यात याच्यापासून प्रत्येक याच्या खाली डेन्स मटेरियल तयार होतं आणि डेन्स मटेरियलला आणि ए ला कनेक्शन असतं, त्याला म्हणतात रेडियल स्पोक. त्याला सगळ्याला रेडियल स्पोक असं म्हणतात. आता जो ए आणि ए बी ला जो जोडलेला आहे त्याला म्हणतात लिंकर, ए बी लिंकर. ए आणि बी ला लिंकर, ए आणि बी ला जोडण्याला ए बी लिंकर म्हणतात. डेन्स आहे. त्याच्यानंतर आपण जे आता C1 C2 दाखवलं हे C1 C2 आहेत. C1 C2 ला जोडणारा जो आपण पार्ट बघितला दॅट इज कॉल्ड एज क्रॉस ब्रिज. जो आपण हा ब्रिज बघितला तो हा ब्रिज आहे. ओके, त्याच्या बाहेरचं जे शीट आहे त्याला म्हणतो आपण सेंट्रल शीट. हे जे दिसत आहेत ते सगळे प्रत्येक ए पासून खाली असे डेन्स पार्टिकल तयार होतात. ए पासून खाली डेन्स पार्टिकल तयार होतात आणि ते ए आणि बी ला जोडले जातात. हे सगळे डेन्स पार्टिकल जोडले जातात आणि हे कॉन्टॅक्ट मध्ये कोणाचे येतात तर हे कॉन्टॅक्ट मध्ये येतात या सेंट्रल शीटच्या. याला सेंट्रल शीट म्हणतात. C1 आणि C2 च्या बाहेरची जी शीट आहे त्या शीटला सेंट्रल शीट असं म्हणतात. पण ते एकमेकाला जोडले नसतात, म्हणजे कनेक्ट नसतात, तर त्याच्यामध्ये अंतर असतं. ज्यावेळेला हे ऍक्टिव्ह होतात त्यावेळेला हे स्पोक याला जोडले जातात. ओके, याच्या आत C1 आणि C2 मध्ये ATPase नावाचं एन्झाईम असतं, याच्यामुळे एनर्जी क्रिएट होते आणि एनर्जी क्रिएट झाली की हे फिरायला लागतं. हे फिरल्यामुळे सेंट्रल शीटला हे कनेक्ट असल्यामुळे सेंट्रल शीट ही फिरते आणि सेंट्रल शीटला कनेक्ट कोण आहे तर हे रेडियल स्पोक चिकटतात. रेडियल स्पोकला चिकटल्यामुळे अख्खच्या अख्खं AB रोटेट व्हायला लागतो आणि म्हणून त्या सिलियाची किंवा फ्लॅजेलाची मुवमेंट होते. असं त्याचं प्रिन्सिपल. सो ए बी ला कनेक्ट आहे, पण तो क्लॉकवाईज डिरेक्शनने कनेक्ट असतो. क्लॉकवाईज डिरेक्शन तुम्ही गेलात तरच ते ए बी ला कनेक्ट दिसणार तुम्हाला. ओके, आता ह्या ए वरती ना जर ए बघितलं, ह्या ए वरती 2 आर्म आहेत. एक आर्म आतल्या बाजूला आहे आणि एक आर्म बाहेरच्या बाजूला आहे. सो एकाला इनर आर्म म्हणतात, दुसऱ्याला आउटर आर्म म्हणतात. हे इनर आर्म आणि आउटर आर्म जे आहे, हे इनर आर्म आणि आउटर आर्म आहे हे एन्झाईमचे बनलेले असतात. त्याला डायनिन एन्झाईम असं म्हणतात. म्हणजे आपण पुढे बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जरा थांबा. एक्सप्रेशन बघू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. The electron microscope study of a cilium on and or of the flagellum show they are covered with the plasma membrane. त्याच्यावर प्लास्मा मेम्ब्रेनचं कव्हरिंग असतं. ओके, नाउ they are core called as exonema.
हे जे काय कोर आहे त्याला आपण एक्झोनेम म्हणतो. possesses a number of microtubules running parallel to the long axis. The exoneme usually has 9 duplets. A आणि B जे आपण बघितलं त्याला duplets म्हणतात. Of radially arranged peripheral microtubules and a pair of centrally located microtubules. म्हणजे सेंट्रलला 2 मायक्रोट्युब्युल आहेत ज्याला C1 C2 म्हणतो आणि पेरिफेरलला टोटल 9 आहेत. Such an arrangement of exonemal microtubule is referred to as 9+2 array. आणि अशा अरेंजमेंटला आपण 9+2 array असं म्हणतो. म्हणजे 9 in the periphery, 2 in the center. Now the central tubule are consist of सर हा बोल. सर हे टॉपिक तुम्ही शिकवलंय मगाशी, कधी शिकवला मी? आता मगाशीच स्लाइड मध्ये. नाही, कसं काय शिकवलं तुला? तेच दाखवतोय मी. हे ना, हे म्हणते का? हो. मग तोच त्याचं एक्सप्रेशन सांगतोय मी. ते तुम्ही मगाशी सांगितलं. मला काय कळत नाही तू काय म्हणते ते. आता अगं पण ते बरं तू ऐक फक्त आता. So the core called as the exonema usually the 9 duplets of radially arranged peripheral microtubules and pair of centrally located microtubules. Such an arrangement of exonemal microtubule is referred as 9+2 array. The central tubules are connected by bridge, is also enclosed by central sheath which is connected to the tubule of each peripheral duplets by a radial spoke. Thus there is a 9 radial spoke. The peripheral duplets are also interconnected by linkers. Both the cilium and flagellum emerge the centriole-like structure called as basal bodies. The arm A tubule consists of an enzymatic protein dynein, similar to myosin of muscles. The dynein have ability to hydrolyze of ATP and liberates energy for ciliary and flagellate movement. The cilia are of two types. हा आता बघा, ज्या सिलिया आहेत ना, हे सिलिया 2 प्रकारचे असतात. एकाला म्हणतात कायनोसिलिया, जे मोटाईल असतात. यांच्यामध्ये 9+2 अरेंजमेंट असते. नॉर्मली सर्व सिलिया मोटाईल असतात नॉर्मली, पण काही रेअर सिलिया आहेत जे मोबिलिटी दाखवत नाही. जे मोबिलिटी दाखवते त्या सिलिया कायनोसिलिया असं म्हणतात. तर दुसरे जे सिलिया आहेत त्याला स्टिरिओसिलिया असं म्हणतात. दे आर कॉल्ड स्टिरिओसिलिया विच इज अ नॉन मोटाईल आणि त्यांची अरेंजमेंट 9+0 ची असते. सो ऍक्च्युली जे 9+0 अरेंजमेंट आहे, 0 याचा अर्थ सेंटरला काहीच नसतं. मग ज्याच्या सेंटरला काहीच नसतं ना त्यांच्यामध्ये मुवमेंट होत नाही. ही आहे सिलिया पण ही नॉन मोटाईल सिलिया आहे. ह्याला मुवमेंट काय नाही. हे कधी हलतात माहितीये का? ज्या वेळेला ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये कुठलं फ्लुइड येतं तेव्हा ते एक्साइड होतात. जसं आपल्या टेस्ट बर्ड आहे आपल्याकडे, आपल्या ह्याच्यामध्ये टेस्ट जिभेवरती असलेले टेस्ट बर्ड आहेत. त्या टेस्ट बर्डला छोटे छोटे सिलिया असतात. म्हणजे काय म्हणूया त्याला आपण, सिलिया सारखे स्ट्रक्चर असतात टेस्ट बर्डला. तर ते जेव्हा एखादं केमिकल त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतं तेव्हाच ते मूव्ह होतात, तोपर्यंत ते मूव्ह होत नाही. तर अशा प्रकारला स्टिरिओसिलिया असं म्हणतात. कायनोसिलिया हे नॉर्मल सिलिया जे बघितलं ज्यामध्ये 9+2 अरेंजमेंट असते. सो कायनोसिलिया, कायनोसोम और द बेसल ग्रॅन्युल्स और द बेसल बॉडी. दुसरं जे आहे ना ते बेसल बॉडी आहे ज्याला कायनोसोम असं म्हणतात, जे प्लास्ममच्या खाली असतं. ओके, आता हे ना ओव्हरलोड होणार तुम्हाला कारण ह्याचं पण स्ट्रक्चर असंच आहे. एक मिनिट. हा ठीक आहे. नाव कायनोसोम्स, kinetosomes are the basal granules or the basal body. It is membranous structure, lies immediately below the plasma membrane. The basal body exhibit cartwheel like structure. म्हणजे हे फिरवायचं काम करतात. कोणाला? फ्लॅजेलाला. कार्टविल म्हणजे मधले जे C1 C2 आहेत हे कार्टविल लाईक काम करतात, जे सेंट्रिओल मध्ये असतात, जे ट्रिपलेट मध्ये असतात. ओके, बघा हे 2 प्रकारचे टाइप्स ऑफ फ्लॅजेला जे आपण बघितलं. एक आहे विप्लॅश लाईक, हे विप्लॅश आपण मगाशी सिलिया बघितले 2 प्रकार.
प्रकारचे, तसे फ्लॅजेला 2 प्रकारचे बघूया. पहिला जो फ्लॅजेला आहे तो विप्लॅश लाईक आहे. सो वेन द लॅटरल हेअर लाईक स्ट्रक्चर ऍबसेंट. ओके. आणि दुसरा जो आहे तो टेन्सिल आहे, म्हणजे याला फिलामेंट फ्लिमर असतात. ओके. वेन द फ्लॅजेला बिअर्स लॅटरल हेअर लाईक स्ट्रक्चर, याला हेअर लाईक स्ट्रक्चर नाही आहेत म्हणून याला विप्लॅश लाईक म्हणतात. जसं स्पर्मला टेल आहे ना, स्पर्मला टेल आहे ती विप्लॅश लाईक टेल आहे आणि म्हणून त्याला मुवमेंट ती विप्लॅश लाईक मुवमेंट म्हणतो आपण, लॅशिंग मुवमेंट म्हणतो. तर दुसरा जो आहे ना तो टेन्सिल फ्लॅजेला आहे. टेन्सिल फ्लॅजेला सभोवताली बाजूला फ्लिमर असतात, हेअर लाईक स्ट्रक्चर असतात. सो स्ट्रक्चर फ्लिमर, सिलिया अँड फ्लॅजेला सो आर सिमिलर इन स्ट्रक्चर बट सम डिफरन्स दे मे ऑब्झर्व. म्हणजे दिसायला असायला ते सेम आहे पण त्यांच्यामध्ये म्हणजे फंक्शन वाईज ते सेम आहे पण त्याचं स्ट्रक्चर जरा वेगवेगळं आहे. बरं, आता हा पार्ट आपण बघितला. त्याच्या पुढचा पार्ट आहे तो सेंट्रिओमचा आहे किंवा सेंट्रिओलचा आहे. हा पण तसाच आहे. कन्फ्युजन होणार आहे. पुढच्या लेक्चरला मी आता घेत नाही मी कारण कन्फ्युजन होणार, तुमचं कन्फ्युजन पण होणार आणि मला एक्सप्लेन करायला पण प्रॉब्लेम येणार. सो पुढच्या लेक्चरला मी तुम्हाला वर्गामध्ये एक्सप्लेन करीन, तो जास्त चांगला होईल आणि हा पण पहिला पण पार्ट एक्सप्लेन करीन कारण तो डायग्राम काढून दाखवल्याशिवाय कळणार नाही. कोणाला कळलाय का नाही कळलाय? हो, सर्व कळलं. सर्व कळलं. फक्त ते विप्लॅश आणि ते दुसरं टेन्सिल आहे त्यांचं एक्झाम्पल सांगा ना सर. बरं, एक मिनिट. हे विप्लॅश लाईक जे आहे ना याचं एक्झाम्पल आहे तो म्हणजे हे काय आपला स्पर्म असतो ना, स्पर्मला जो टेल असतो, स्पर्मच्या शेवटी जे टेल असते ती विप्लॅश लाईक आहे. त्याला अशी असते या आकाराची, या साईजची, कळते. आणि बाकीचे जे काय फ्लॅजेल आहेत बाकीच्या मध्ये जे फ्लॅजेल असतात ते नॉर्मली या प्रकारचे असतात, अदर दॅन विप्लॅश लाईक. म्हणजे स्पर्म मध्ये सोडून बाकीच्या ऍनिमल, इव्हन तो प्रोकॅरियोट मध्ये फ्लॅजेल आहेत ते, किंवा बाकीच्या ऍनिमल्स मध्ये युमिना मध्ये असलेल्या फ्लॅजेल आहेत ते सगळे टेन्सिल लाईक असतात. बाकीचे ते विप्लॅश लाईक फ्लॅजेल आहेत. ओके. आता सेंट्रिओलचं पण स्ट्रक्चर नाही बघा, हे असंच आहे. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे असंच आहे. कन्फ्युज होणारा स्ट्रक्चर आहे ते. त्यामुळे दोघांमध्ये फरक सेम आहे. बरीचशी मुले बघा दोघांमध्ये फरक सेम आहे, त्यामध्ये कन्फ्युजन होतं बघा पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये. त्यामुळे मी त्यावेळेला उद्या येईल त्यावेळेला शिकवीन कारण समजणार नाही तुम्हाला आता. ओके. सो आपण इकडे थांबूया आणि पुढच्या लेक्चरला हे चालू करूया. ठीक आहे सर? पीडीएफ पाठवाल ना आज? हा, पाठवेन मी, पाठवतो. क्लिअर. थँक्यू सर. थँक्यू सर. बाय. ओके. थँक्यू. मॅडम, हो सर, हॅलो. बोला ना. हो सर. बघा मी इथं थांबतोय कारण